हरे कृष्ण. सर्वांचं आपल्या भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आता आपल्या भक्ती सदाचार क्लासची सुरुवात मंगलाचरण करून आणि आपल्या गुरूंच्या चरणी प्रणाम करून करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरवृंद. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. श्री चैतन्य महाप्रभु की जय हो. श्री श्री राधा गोविंद की जय हो. श्रीमद् ग्रंथराज भागवतम की जय हो. श्री प्रभुपाद की जय हो. गुरु महाराज की जय हो. परशुराम भगवान की जय हो. हरे कृष्ण. सर्वांना साधा प्रणाम. आपण आज जो नवीन अवतार भगवान यांच्या दशावतारांपैकी अभ्यासणार आहोत, तर त्याचं नाव आहे परशुराम अवतार. म्हणजे भगवान यांचा हा 6वा अवतार आहे. तर आपण परशुराम अवतार जो आहे तो त्याचा आज अभ्यास करणार आहोत. तर सगळ्यांनी खूप लक्ष देऊन ऐकूया. आपण वही पेन घेऊन बसूया, नोट्स बनवूया, कारण खूप सखोल माहिती आहे या अवतारांची आपल्या ज्या पीपीटी स्लाइड्स आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या सगळ्या अवतारांचा अभ्यास करण्यामध्ये कारण काय आहे की भगवान यांच्या ज्या कथा आहेत, यशोगाथा आहेत, लीला आहेत, ह्या अभ्यास तो जेव्हा ना आपण, तेव्हा आपलं एक भक्त म्हणून आपण जी वैदिक साधना करतो विशिष्ट परंपरेच्या माध्यमातून, गांभीर्य तर वाढतच, पण त्याचबरोबर भगवान यांनी कशा लीला केल्या आणि त्यावेळेला त्यांच्या भक्तांची कशी भूमिका होती, म्हणजे भगवान आणि भक्त यांच्या प्रेमाचं आदान प्रदान पण आपल्याला त्यातनं समजतं. की एक प्रकारे आपण जेव्हा या लीला अभ्यासतो ना, किंवा आपण ऐकतो कथा, तेव्हा आपण मनाच्या स्तरावर तिथे पोहोचतो आणि ते सगळं आपण कल्पना करत असतो. आणि हे एक प्रकारचं आपलं जे आपण म्हणू की आपला जो सूक्ष्म देह, की त्याचा भाग आहे आपलं मन, हो ना. आणि मनाचे पुन्हा 2 भाग आहेत, अंतर्मन आणि बाह्य मन, किंवा ज्याला आपण चित्त म्हणतो, तो जो भाग आहे मनाचा. तर त्या चित्तावर एक प्रकारे आपण त्याचे संस्कार करत असतो, म्हणजे ज्याला आपण सबकॉन्शियस माइंड म्हणतो, जे इंग्लिश मीडियम मधून शिकलेत त्यांच्यासाठी.
तर त्याचं आपण कंडिशनिंग करत असतो. कशासाठी? तर आपला भगवान यांच्याशी असलेलं जे संबंध आहे, की आपण भगवान यांचे कोण आहोत, एक जीवात्मक अंश आहोत, चित्कण आहोत, आध्यात्मिक स्फुल्लिंग आहोत. तर तो आपल्याला आपला संबंध भगवान यांच्याशी असलेला दृढ करण्यासाठी, जागृत करण्यासाठी पुन्हा की ज्याचं आपल्याला विस्मरण झाले, ह्या सगळ्या हरिकथा, हरिलीला, म्हणजे भगवानांचं ज्या लीला आहेत किंवा कथा आहेत, यशोगाथा आहेत, तर त्या सगळ्या किंवा भगवान कसे आहेत वेगवेगळ्या स्वरूपात आपण त्यांना समजू शकतो, नाम रूप गुण लीला. तर या सगळ्या माध्यमातून काय होतं, भगवान यांच्याशी आपला संबंध दृढ होण्यासाठी एक प्रकारे आपल्याला एक जीवात्म म्हणून ती मदतच होत असते. आणि म्हणून आपण त्या गांभीर्याने इतके ऐकले हवेत की आपण त्या वातावरणात तिथे ती कथा घडते आहे तिथे आपण पोहोचलो पाहिजे, ह्या स्तरावरची आपली एकाग्रता असली पाहिजे. आपण सगळ्यांनी असा प्रयत्न करूया. तर आपण आता आपल्या या परशुराम भगवानांच्या अवताराची सुरुवात करूया. सुदैवाने आपल्यासाठी खूप छान एक म्हणजे आनंददायक वार्ता की भगवान यांच्याच कृपेमुळं परशुराम भूमीमध्येच मी राहते. म्हणजे कोकण जे आहे तर त्याला परशुराम भूमी म्हटलं. आणि इथून जवळच परशुराम भगवान जे आहेत तर त्यांचं म्हणजे जे लीला घडल्या तर त्या सगळ्या लीलास्थळी आहेत. खूप सुंदर असं ठिकाण आहे हे. इथून जवळ एक 1.5-2 तासाच्या अंतरावर आहे. तर इथे त्यामुळं परशुराम भगवान जे आहे तर ते तपश्चर्येसाठी अजूनही येत असतात, कारण ते चिरंजीव आहे असं आख्यायिका आहे. आणि खूप छान पद्धतीनं जेव्हा आपण कोकणला भेट देतो तर तिथे आपल्याला खूप छान पद्धतीनं ही सगळ्या लीला ऐकायला मिळतात आणि आपण त्या लीलास्थळी पाहू शकतो सगळ्या. तर ही एक मला आनंददायक गोष्ट वाटली. आणि त्यामुळं परशुराम भूमीमध्ये राहून ही कथा करण्याचं जे सौभाग्य आहे त्यांच्या कृपेमुळं ते मिळाल्याचा एक आनंद वेगळाच आहे. म्हणजे ती पण सेवाच आहे आपल्याला भगवान यांनी दिलेली. तर आपण आता या कथेला सुरुवात करूया. माझा आवाज पोहोचतोय ना सगळ्यांना? गरजेनुसार मी व्हिडिओ ऑन ऑफ करेल. हरे कृष्ण. कोणीतरी एकाने सांगूया, व्यवस्थित ऐकू येते? येतोय माताजी आवाज. हरी बोल. हरे कृष्ण. तर आपण 9व्या स्कंदामध्ये म्हणजे भागवतमचा 9वा स्कंद तिथे भगवान परशुरामांची कथा येते. कोणी विचारलं आपल्याला तर माहिती पाहिजे, भागवतमच्या 9व्या स्कंदामध्ये ही कथा येते. आणि ही जी कथा आहे ती सखोल आपण अभ्यासणार आहोत. तर आता परशुराम भगवान जे आहेत तर त्यांचा जो अवतार आहे तर तो 10व्या स्कंदाच्या 15व्या अध्यायामध्ये येतो. तिथून तो सुरू होतो. तर आता हा भगवान यांनी धारण केलेला अवतार नेमका कसा आहे आणि ह्या अवतारात येऊन भगवान यांनी काय लीला केली ही आपण समजून घेणार आहोत. तर आता आपण स्लाइड जी आपली पहिली आहे म्हणजे हे आता आपल्या अवताराचं चित्र म्हणजे कसं आहे अवतार भगवान यांचा, तर सर्वांनी इथं पाहूया की भगवान परशुराम कसे होते पहा. त्यांच्या हातामध्ये हा परशु आहे, त्यांचं हे अस्त्र आहे बरं का. आणि ते कोण होते? एक ब्राह्मण पुत्र होते. आणि त्यांनी काय केलं, भगवान यांचा हा असा अवतार आहे की त्यांनी ब्राह्मण पुत्र बनून क्षत्रियचं कार्य केलं. तर असा हा अवतार आहे. अत्यंत पराक्रमी होते आणि त्यांचा पराक्रम इतका महान आहे की आपण सगळे थक्क होऊन जाल. तर आता आपण तो ऐकणार आहोत. तर त्याची सुरुवात कशी होते ती आता पहा. थोडीशी ऐल वंशाची माहिती आहे. आपण पहिल्या स्लाइडवर जाऊया, मग त्याची पहिल्या स्लाइडवर येऊया. हा, आता ही जी पहिली स्लाइड आहे त्याच्यामध्ये काय माहिती आहे, तर क्षत्रिय म्हणून त्यांनी जे पराक्रम केला त्याचं वर्णन जयदेव गोस्वामी जे आहेत तर त्यांनी
ते खूप सुंदर दशावतार स्तोत्र रचलंय. जयदेव गोस्वामी हे भगवान जगन्नाथांचे अत्यंत उच्च कोटीचे भक्त होते. म्हणजे भगवान जगन्नाथ म्हणजे जे आहे गीत ऐकण्यासाठी, गीत गोविंद ऐकण्यासाठी मंदिर जे आहे ते सोडून निघून धावत जात गीत गोविंद ऐकण्यासाठी. म्हणजे पहा, भक्तांकडून आपली लीला जी आहे ती ऐकण्यासाठी भगवान त्याच्या म्हणजे त्याच्या घराकडे धाव घेत असत. म्हणजे यापेक्षा म्हणजे मोठा म्हणजे यापेक्षा मोठा तो योग कोणता, हो की नाही? यापेक्षा मोठं भाग्य ते कोणतं? म्हणजे हे भगवान आणि भक्त यांच्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान असतं. मग असे जयदेव गोस्वामी कृत जे दशावतार स्तोत्र आहे, श्रील जयदेव गोस्वामी विरचित, तर त्याच्यातला हा म्हणजे त्याच्यातला हा स्टांजा आहे. म्हणजे त्याच्यातलं हे जे आहे ते 6वं कडवं आहे. असे भगवान यांचे किती अवतार आहेत? 10. आणि पुढे त्यांची थोडीशी स्तुती आहे आणि दशावतार प्रणाम आहे. अशा पद्धतीचं सुंदर दशावतार स्तोत्र लिहिलेलं मी ग्रुपवर पाठवेन आपल्या सगळ्यांना, की त्यामुळे तुम्हाला सर्वांना ह्या दशावताराची तर माहिती होईलच, पण खूप सुंदर अशी रचना आहे ती. तर आपण सगळेजण ते पाठांतर करून, आता कार्तिक महिना सुरू होतोय तर म्हणू पण शकता. भगवानांचं जितकं गुणगान आपण कार्तिक महिन्यामध्ये करू तितकं कमी असतं. तर आपण सगळेजण गाऊ पण शकतात. म्हणजे आपण कार्तिक महिन्यामध्ये इतर पण भरपूर गोष्टी करतो, की म्हणजे गजेंद्र मोक्ष स्तुती किंवा म्हणजे अजून आपण गीतेचा 15वा अध्याय वाचतो. म्हणजे या भरपूर आपण वेगवेगळ्या प्रकारे भक्ती साधण्याचे प्रयत्न करतच असतो. पण दामोदर अष्टक तर आपण गातोच, भगवान यांना दीपदान तर करतोच, पण त्याचबरोबर अजूनही भरपूर गोष्टी आपण करू शकतो. त्यापैकी एक म्हणजे दशावतार स्तोत्र आहे. तर आपण परशुराम भगवान आहेत त्याचे चरणी वंदन करूया, आपण गाऊया त्या आरतीतलं हे 6वं कडवं, आणि त्यानंतर आपण सुरुवात करूया आपल्या परशुराम अवताराची माहिती घ्यायला. क्षत्रिय रुधिरमये जगतपगत पापम न पयसि पयसि शमित भवतापम केशवधृत भृगुपतिरूप जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। केशवधृत भृगुपतिरूप जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, जय जगदीश हरे। परशुराम भगवान की जय। आता आपण ह्याचा अर्थ समजून घेऊया. याचा अर्थ काय होतो, की आपण खूप सुंदर असं जे म्हणजे आरती हे दशावतार स्तोत्र आपण दशावतार आरतीप्रमाणे गातो इस्कॉन मध्ये. तर ह्याच्या माध्यमातून आपण कडवं तर गायलं, पण त्याचा आपल्याला अर्थ सुद्धा माहिती हवा, हो की नाही? तर ह्याचा अर्थ काय आहे? हे केशवा, हे जगदीश, हे भृगुपती. भृगुपती कोणाला म्हटलं जातं? परशुराम भगवान यांना. म्हणजे भृगुपतीचं रूप धारण करणारे जे श्रीहरी आहेत, तुमचा जय जयकार असो, जय जयकार असो. कुरुक्षेत्रमध्ये तुम्ही काय केलं, की हे जे आसुरी स्वरूपात म्हणजे आसुरी स्वरूपात जे क्षत्रिय माजले होते, तर त्यांचा वध केला आणि त्यांचा वध करून रक्तांचे जे पाट आहेत म्हणजे अगदी रक्तांच्या नद्या वाहवल्या. आणि तुम्ही धरतीला अशा पद्धतीनं स्नान करवलं त्यांच्या रक्तांच्या नद्यांनी. आणि असे जे तुम्ही आहात की जगातल्या सगळ्या पापाचं काय करता तुम्ही, तर क्षालन करता. म्हणजे सगळं पाप तुम्ही धुवून काढता एक प्रकारे. तर असे जे तुम्ही आहात म्हणजे श्रीहरी, किंवा श्रीहरी म्हणजे कोण? भगवान श्रीकृष्ण, की ज्यांचा जे नारायण रूप किंवा श्री विष्णू रूप आहे तो त्यांचा सांश विस्तार आहे, आणि ह्या विष्णू रूपाचे हे दशावतार आहेत. तर असे जे तुम्ही श्रीहरी आहात, तर तुमच्या चरणी माझं वंदन असो. किंवा तुम्ही काय करता, ह्या भौतिक जगतातले सगळे दावाग्नी म्हणजे काय, आपल्याला जे त्रिविध ताप आहेत, आदि भौतिक, आदि दैविक, आध्यात्मिक, या सगळ्यातून आम्हाला तुम्ही काय करता, मुक्त करता. असे कोण आहेत? भृगुपती म्हणजे कोण? भगवान परशुराम. म्हणजेच कोण? आपले भगवान जगदीश, केशव ज्यांना आपण म्हणतो, असे भगवान
जे आहेत श्रीकृष्ण, जे पुरुषोत्तम भगवान आहेत, की ज्यांचे भगवान श्री विष्णू जे आहेत किंवा ज्यांना आपण नारायण म्हणतो, हे चतुर्भुज विष्णू रूप जे आहे आपल्या ब्रह्मांडासाठी हे अवतार आहेत. आणि त्यांचेच हे पुढे दशावतार आहेत. तर यांच्या चरणी माझं वंदन असेल. आता आपण पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा माताजी. हा, तर आता आपण जे आहे तर जे ऐल म्हणून जे कुळ होतं, तर ऐल किंवा ऐल वंश म्हणतात. तर हे आपण अभ्यासणार आहोत. आता ह्याच्यासाठी थोडासा भाग आपण समजून घ्या. इथं आता स्क्रीनवर भरपूर सारं आलंय, तर बिलकुल कोणी घाबरायला नकोय. हे काय भयानक आहे वंशावळी आणि एवढी सगळी आम्ही लक्षात ठेवायची काय, बिलकुल नाही. त्यातले महत्वाचे मुद्दे आपण लक्षात घेणार आहोत, की ज्यामुळं आपल्याला समजेल की ह्याचा परशुराम भगवान यांच्याशी काय संबंध आहे. इतिहास अभ्यासताना आपल्याला खूप सखोल जावं लागतं, पण याचा असा अर्थ नाही की म्हणजे सगळंच काही आपण स्मरणात ठेवावं. पण त्यातले महत्वाचे मुद्दे आपण जरी लक्षात ठेवले, की ज्याला आपण माइलस्टोन्स म्हणतो, तरी आपल्याला त्याचा उपयोग होतो. तर आपण थोडासा प्रयत्न करूया की ऐल वंश जो आहे तर तो समजून घ्यायचा. आणि सगळ्यांनी हे लिहून पण घेऊया. हा फ्लो चार्ट समोर दिसेल, तर सगळ्यांनी लिहून घेऊया किंवा स्क्रीनशॉट घेऊया आणि नंतर आपण त्याचा अभ्यास करू शकतो. तर आता ऐल वंशामध्ये गाधी नावाचा राजा होता आणि त्याचा हा इतिहास आहे सगळा. तर ह्याचं आपण वर्णन करणार आहोत. तर आता सगळ्यांनी लक्षात घेऊया. इथे दिसते मी इथं दाखवते एरोनी. उर्वशी जी आहे, हा, उर्वशी आणि पुरुरवा, ठीक आहे, हे दोघे मुख्य ह्याचे जे आहे ते वंशाचे. तर उर्वशीच्या पोटी जे पुत्र झाले, उर्वशीच्या पोटी जे पुत्र म्हणून आले, तर त्यांची नावं काय आहेत पहा सगळ्यांनी. इथे उर्वशी दाखवले मी. पहिल्यांदा आयु नावाचा पुत्र, त्यानंतर श्रुतायु, त्यानंतर सत्यायु, त्यानंतर रय हा पुत्र आहे, आणि त्यानंतर जय आणि विजय. म्हणजे उर्वशी आणि पुरुरवा यांच्यापासून हे पुत्र म्हणजे ही अपत्य जी आहेत ती प्राप्त झाली. मग आता म्हणजे हे त्यांना पुत्र झाले. मग आता श्रुतायू जे आहे, श्रुतायू चा पुत्र आहे, त्याचं नाव आहे वसुमान. ठीक आहे. त्यानंतर सत्यायूचा पुत्र जो आहे त्याचं नाव आहे श्रुतंजय. त्यानंतर रयाला जो पुत्र झाला त्याचं नाव आहे एक. आता जया जो आहे त्याच्या पुत्राचं नाव आहे अमित. आणि जो विजय आहे त्याच्या पुत्राचं नाव होतं भीम. इथपर्यंत सगळ्यांना लक्षात आलं असेल. आता तो भीम जो आहे, हा जो भीम पुत्र आहे त्याची जरा वंशावळी मोठी आहे. तर या भीमाला आपल्याला काही शंका आल्या तर सगळ्यांनी लिहून ठेवूया आणि शेवटी विचारूया. आपण पुन्हा स्लाइड दाखवून आपण म्हणजे ते पुन्हा चर्चा करू शकतो. हा, आता आपण सगळ्यांनी समजून घेत राहूया, पुढे पुढे जात राहूया. आता भीम जो आहे त्याला कांचन नावाचा पुत्र झाला, आणि या कांचनला होत्रक नावाचा पुत्र होता, आणि ह्या होत्रकाला जहू नावाचा पुत्र झाला. म्हणजे जहू असं नाव आहे त्याचं, जहू नाही, जहयू, जहयू असं नाव आहे. मग आता हा जो जही होता त्यानं काय केलं, एका घोटात गंगा नदीचं सगळं पाणी होतं ते प्राशन केलं होतं, पिऊन टाकलं होतं, आणि म्हणून त्याला जयू असं म्हटलं जातं, प्राशन करणारा. मग आता इथे चित्रात लिहिले पहा, इथे चित्र पण आहे पहा. त्यांनी कसं एका घोटात गंगा नदीचं सगळं पाणी पिऊन टाकलं होतं. म्हणजे पहा किती शक्तिशाली पुत्र होता. मग त्याला म्हणजे त्याचा पुढचा वंश म्हणजे पुरू. त्यानंतर पुरूला बलाक नावाचा पुत्र झाला. बलाकला अजक नावाचा पुत्र झाला. मग त्याची स्लाइड थोडी वरती घेतात, थोडीशी शिफ्ट करता येईल. तर खाली एक आहे, अजून एक वंशाचं नाव आहे कुश नावाचा पुत्र झाला इथे. असावं म्हणजे थोडीशी वर शिफ्ट होता आली तर बघूया, प्रयास करूया. इथे अजाक आहे ना, इथून जो एरो आहे, हा, हा इथे, हा इथे आहे, पुढे आहे. हा, तर इथे कुश नावाचा पुत्र झाला. आता या कुशाची पुन्हा वंशावळी आपण अभ्यासणार आहोत. कुशापासून कुशांबू नावाचा पुत्र झाला. त्यानंतर तनय, वसु, आणि त्यानंतर कुशनाभ, असे 4 पुत्र झाले कुशाला. हा, आता हा गाधी राजाचा वंश आला, ज्याचा मी उल्लेख केला, गाधी राजाचा इतिहास. तर आता कुसुंबचा पुत्र आहे गाधी.
ज्याला सत्यवती नावाची एक कन्या होती बरं का. आणि रुचिक नावाचे एक मुनी होते. रुचिक. हम्म. त्यांच्याशी या सत्यवतीचा हा जो गाधीराजा आहे त्याची ही मुलगी आहे सत्यवती, कन्या. तिचा विवाह रुचिक नावाचे मुनी होते, त्यांना भरपूर सारं धन देऊन म्हणजे ह्या गादीराजाने केला. आणि त्यांच्या पुत्राचं नाव होतं जमदग्नी, म्हणजे जे परशुराम भगवानांचे पिता बरं का. म्हणजे रुचिक आणि सत्यवती, रुचिक मुनी आणि सत्यवती माता यांचे पुत्र, त्यांचं नाव काय आहे? जमदग्नी. आता जमदग्नी हे सुद्धा मोठे ऋषी आहेत. आता जमदग्नी जे आहेत त्यांचा विवाह झाला रेणुका मातेशी. तर रेणू म्हणजे रेणू राजाची ती कन्या होती आणि त्यांचा विवाह झाला. आणि मग त्यांच्या दोघांच्या म्हणजे जमदग्नी ऋषी आणि रेणुका माता ह्या ज्या आहेत त्यांच्या पुत्राचं नाव राम किंवा त्यांना परशुराम असं म्हटलं जातं. दोन्ही नाव आहेत बरं का. परशुराम भगवान यांना राम देखील म्हटलं जातं आणि परशुराम देखील म्हटलं जातं. आता आपण पुढे जाऊया. इथे चित्रात पण आहे 5 स्लाइड्स मध्ये राम किंवा परशुराम असं भगवान यांचं जे म्हणजे शास्त्रांमध्ये जे दिलं गेलेलं नाव, म्हणजे दोन्ही नाव आहेत भगवानांची. आता पुढे जाऊ आपण, पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा त्याची पुढच्या स्लाइड वर येऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. पुन्हा त्याची पुढच्या स्लाइड वर येऊया आपण. हरे कृष्ण. हा आता आपण थोडस सारांश समजून घेऊया अवताराचा, म्हणजे आपल्याला थोडक्यात सारांश माहित असला की पुढचं कथानक समज. तर आता परशुरामांना पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचं शक्त्यावेश अवतार मानलं जातं. भगवान यांचे वेगवेगळे अवतार आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हो की नाही? तर त्यापैकी शक्त्यावेश अवतार म्हणजे गुणावतार, लीला अवतार, युगा अवतार असे विविध अवतार आहेत. मनवंतर अवतार, तसे शक्त्यावेश अवतार सुद्धा आहेत. मग त्यापैकी जे परशुराम भगवान यांचा अवतार आहे तो शक्त्यावेश अवतार आहे. अजून कोणते शक्त्यावेश अवतार आहेत? नारद मुनी आहेत, हो की नाही? म्हणजे अशी बरीच नाव आपल्याला सांगता येतील. मग आता आपण थोडक्यात एक म्हणजे अगदी थोडक्यात पहिल्यांदा काय घडलं नेमकं समजून घेऊया. की कार्तवीर्य नावाचा एक राजा होता आणि त्यांनी जमदग्नींचं म्हणजे जमदग्नी जे ऋषी आहेत त्यांच्या कामधेनू गायीचं अपहरण केलं बरं का एकदा. आणि मग परशुरामांनी काय केलं, या राजाचा वध करून टाकला आणि सगळे क्षत्रिय जे होते म्हणजे क्षत्रिय वंशातले राजे होते त्यांचा 21 वेळा निपात केला. का केला? तरी आसुरी प्रवृत्तीचे होते, म्हणजे ते चांगले राजे नव्हते थोडक्यात. आणि या आसुरी प्रवृत्तीच्या राजांचं जे प्राबल्य आहे ते वाढलं होतं आणि म्हणून त्यांना ही जी पृथ्वी आहे तर ती 21 वेळा निशस्त्र करावी लागली. म्हणजे ह्या सगळ्या क्षत्रियांना म्हणजे ह्या वंशातल्या त्यांना 21 वेळा त्यांना नाश करावा लागला. मग आता कार्तवीर्य अर्जुन जो होता त्याचा वध केल्यावर जमदग्नीने त्यांना सांगितलं की तू राजाचा वध केलास हे घोर पाप केलंस, पण खरे तर तू ब्राह्मण आहेस आणि राजाने केलेला अपराध तू सहन करणं आवश्यक आहेस. पहा, ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचं कर्तव्य काय असतं हे इथे आपण समजून घेणार आहोत. की ब्राह्मण वर्णाची व्यक्तीमध्ये आपण भगवद्गीतेमध्ये 18व्या अध्यायात अभ्यासले आहेत. 18 पॉइंट साधारण 45. तर तिथे आपण अभ्यासतो 42च्या पुढे बहुतेक 45 नंबरचा श्लोक असावा. तर आपण अभ्यासतो की ब्राह्मण वर्णाच्या जे व्यक्ती आहेत तर त्यांचे म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचे गुण काय असतात? क्षम, दम, तप, हो ना? म्हणजे काय असे विविध गुण आहेत. तर त्यापैकी क्षमाशीलता हा गुणधर्म त्याच्यामध्ये असला पाहिजे आणि सहनशीलता ही असली पाहिजे. म्हणजे जो अशा पद्धतीचा असतो त्याला ब्राह्मण म्हटलं जातं. हे सगळे गुणवैशिष्ट्य त्याच्यामध्ये असणं अपेक्षित आहे. मग हा जो अपराध आहे, क्षत्रिय जो आहे तर तो काय करतो? अपराध म्हणजे त्यांनी केला. क्षत्रिय व्यक्ती म्हणजे क्षत्रिय वर्णाच्या व्यक्तीचं कार्य काय असतं? की अनुशासन करणं, है ना? किंवा काय की ज्या सगळ्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस आपण म्हणतो म्हणजे प्रशासकीय सेवा म्हणजे प्रशासन करणं, राज्याचं शासन करणं. आणि मग त्यावेळेला काही लोकांना त्याला दंडित करावं लागतं किंवा काही लोकांसाठी कठोर राहावं लागतं. अर्थातच राजगुरूंच्या म्हणजे मार्गदर्शनानुसार म्हणजे धर्माचं अधिष्ठान असतं त्याला. आणि राजर्षी होऊन गेले आपल्या म्हणजे पूर्वीपासून जे आपला इतिहास आहे त्याच्यामध्ये अशी वर्णन येतात. जनक महाराज उत्तम प्रतीचे राजर्षी होते. तर अशा पद्धतीने किंवा अमरीश महाराज राजर्षी होते. विश्वामित्र म्हणजे ते तर क्षत्रिय होते आणि त्यानंतर ते ऋषी बनले. तर अशा पद्धतीचे राजर्षी होऊन गेले.
राजर्षींना भगवद्गीतेचं गूढ ज्ञान दिलं जायचं. आपण भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायात हे सगळं वर्णन अभ्यासलंय. तर ह्याच्यातून आपण समजून घेऊया की जसं क्षत्रियांना हे ज्ञान दिलं जायचं, तसं ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचं कार्य काय होतं की भगवान यांच्याविषयी जाणून घेणं. म्हणजे जो भगवान यांना ब्रह्मला जो जाणतो तो ब्राह्मण है ना, आणि भगवान यांच्याविषयीचं ज्ञानाचं वितरण करतो आणि भगवान यांची जो भक्ती करतो, भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करतो आणि इतरांना पण भगवान यांचं ज्ञान देतो. म्हणजे वर्णाश्रम व्यवस्थेचा प्रमुख कोण असतो तर ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती असतो. आणि त्याचबरोबर 4 वर्ण आणि 4 आश्रम ह्या सर्वांचा प्रमुख कोण असतो, एक संन्यासी असतो. तर मग ब्राह्मण व्यक्तीचं कर्तव्य काय आहे ब्राह्मण वर्णाच्या, तर त्यांनी त्याच्यामध्ये क्षमाशीलता असली पाहिजे. क्षमाशीलता हा गुणधर्म त्याच्यामध्ये म्हणजे असला पाहिजे. इतर अनेक गुणवैशिष्ट्य आहेत भगवद्गीतेमध्ये, आपण सखोल ते अभ्यासलंय, पण हा गुण असणं आवश्यक आहे आणि सहनशीलता असणं आवश्यक आहे. तर म्हणून जमदग्नी की जे पिता आहेत परशुराम भगवान यांचे, त्यांनी काय सांगितलं की हा क्षत्रियाने केलेला अपराध होता, पण क्षमाशीलता ही असली पाहिजे एका ब्राह्मणामध्ये, कारण तो या सगळ्या वर्णाश्रम व्यवस्थेचा गुरु आहे. 4 जे वर्ण आहेत तर त्याचा तो गुरु आहे, आचार्य आहे. आणि त्यांनी काय केलं पाहिजे, आपल्यापेक्षा जे खालच्या वर्णाचे आहेत घट, तर त्यांच्या पोटी करुणा त्याच्या हृदयात असली पाहिजे. खरं तर म्हणजे शास्त्र किंवा भक्तिशास्त्र अशा पद्धतीचा संदेश देतात. मग आणि म्हणून जमदग्नींनी त्यांना काय सांगितलं की हा अपराध तू सहन करायला पाहिजे होता आणि त्यामुळे तुझ्या हातून काय घडलं, हे घोर पातकच घडले, अशा पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं की तुम्ही आता तीर्थाटन करा. वेगवेगळी जी तीर्थ आहेत या भूतलावरची, तिथे जा, तीर्थाटन करा आणि या पापाचं क्षालन होईल, प्रायश्चित्त होईल. त्यामुळं म्हणजे पहा, भगवान जेव्हा स्वतः अवतार धारण करतात आणि या पृथ्वी तलावर येऊन लीला करतात, तेव्हा देखील त्यांच्या वाणीतून जे वेद आले की ज्याला आपण भक्तिशास्त्र म्हणून अभ्यासतो, तर ते सुद्धा शास्त्रांचं, या शास्त्राच्या विधिविधानांचं तत्वतः पालन करतात. आणि हे आपण यातून शिकणं आवश्यक आहे की आपण याच्यातून टेक होम मेसेज काय घ्यायचं किंवा संदेश काय घ्यायचा, की भगवान देखील वेगवेगळ्या अवतारात पृथ्वी तलावर अवतरले मनुष्य शरीर घेऊन आणि त्यांनी विविध लीला केल्या. पण त्या लीला केल्या जरी त्यांनी, तरी त्यांनी शास्त्रांच्या विधिविधानांचं तत्वता पालन केलं. आणि आपल्यासारख्या सामान्य जनांनी यामुळे काय शिकायचं यातून, आपल्या पुढे त्यांनी आदर्श ठेवला की आपण त्यांच्या चरणचिन्हांचं अनुसरण करायचंय आणि ते आपण करणं ही आपली जबाबदारी आहे. मग आता पुढे काय घडलं हे आपण आता ह्या पहिल्या स्लाइड मधून शिकणार आहोत. मग आता थोडस आपण जे आहे तर ते इतिहासामध्ये जाऊया, अजून जरा सखोल जाऊया. तर आता गाधी नावाचा जो राजा होता, त्याची जी सत्यवती नावाची जी मुलगी होती आणि तिला रुचिक नावाच्या ब्राह्मणाने मागणी घातली बरं का. आणि मग आता आपल्या कन्येकरता हा रुचिक काही योग्य पती नाही असं गाधीला वाटत होतं, गाधी राजाला. आणि मग त्यामुळे त्यांनी काय सांगितलं, त्या रुचिक नावाच्या ब्राह्मणाला, म्हणजे ते मुनी होते, त्यांना सांगितलं की आम्ही म्हणजे कुशाच्या उच्च वंशाचे आहोत, म्हणजे कुश जो पुत्र होता ना त्या म्हणजे ऐल वंशातला, तर त्याच्या म्हणजे वंशाचे आहोत आम्ही. आम्ही फार उच्चकुलीन असे क्षत्रिय आहोत. आणि मग माझ्या कन्येकरता, म्हणजे माझी कन्या जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला योग्य असं धन द्यावं लागेल. आता आमची कन्या तुम्हाला जर हवी असेल तर डाव्या आणि उजव्या कानापैकी एकच कान ज्यांचा काळा आहे, असे चंद्रासारखे शुभ्र वर्णाचे सहस्त्र घोडे तुम्ही मला द्यायला हवे, अशी त्यांनी अट घातली बरं का. पूर्वीच्या काळी पहा कशा अटी असायच्या. आणि कोणी घातली ही अट, तर सत्यवती जी आहे कन्या, म्हणजे कन्येचे पिता म्हणजे कोण, गाधी राजा यांनी, की जर तुम्हाला माझी पुत्री हवी आहे तर तुम्ही काय करायचं की असे घोडे की ज्यांचा म्हणजे डावा डावा आणि उजवा हे दोन कान आहेत, त्यापैकी एकच कान ज्याचा काळा आहे, आणि ते घोडे कसे पाहिजे, चंद्रासारखे शुभ्र वर्णाचे, आणि असे किती हवे, तर सहस्त्र म्हणजे 1000 घोडे तुम्ही मला द्यायला हवे. आता गाधी राजाच्या जो पुत्र आहे त्याचं नाव विश्वामित्र, म्हणजे
विश्वामित्र जे होऊन गेले, जे ऋषी होऊन गेले, हम्म तर ते जे आहेत, तर ते म्हणजे कोण आहेत, तर गादी राजाच्या वंशात म्हणजे वंशजच आहेत. आणि ते ब्राह्मण म्हणजे ते ब्राह्मण वर्णामध्ये येतात का, तर ते ऋषी किंवा मुनी बनले. हम्म? तर ते त्यामुळे ब्राह्मण आणि क्षत्रिय असे दोन्ही होते. विश्वामित्र जे आपण विश्वामित्र मुनींची जी गोष्ट ऐकतो किंवा त्यांची जी कथा विश्वामित्र आणि मेनका यांची ऐकतो, तर हे ते विश्वामित्र मुनी. आणि ते क्षत्रिय वंशात जन्माला आले, पण त्यांनी तपस्या केली आणि साधना केली आणि त्यांनी ब्राह्मण वर्णामध्ये म्हणजे मुनित्व किंवा आपण ज्याला ऋषी स्तर मुनी स्तर म्हणतो त्यातील प्रकार आहेत बरं का. तर हे जे आहेत, तर ते विश्वामित्र जे होते ते ऋषी होते. आता विश्वामित्रांना ऋषी का म्हटले, तर ऋषींमध्ये पण पुन्हा सर्वोच्च पद त्याला म्हणतात ब्रह्मर्षी पद, तर ते प्राप्त त्यांनी केलेलं होतं. तर आता सत्यवती आणि रुचिक यांच्यापासून क्षात्र तेजाचा पुत्र जन्माला येणार होता. आणि आता ब्राह्मण जो आहे त्याला आपली कन्या जर हवी आहे, तर अशी विचित्र अट त्या गादीराजांनी घातली होती. मग आता गादीराजांनी ही सगळी मागणी केल्यावर जे रुचिक होते यांनी काय केलं, म्हणजे ते पण मोठे तपस्वी होते आणि तपस्वी ते मुनी होते. आणि मग त्यांनी काय केलं, ते वरुण देवतेकडे गेले आणि वरुण देवतेकडून त्यांनी 1 सहस्त्र घोडे आणले, जसे पाहिजे होते तसे, ज्याचा एक कान काळा आहे अशा पद्धतीचे त्यांनी आणले. त्याच्या ज्या अटी होत्या, अशी विचित्र जी अट होती ती त्यांनी पूर्ण केली. आणि मग त्यांची जी सुंदर कन्या होती गादीराजाची, सत्यवती नावाची, तिचं त्यांनी पाणीग्रहण केलं, म्हणजे तिच्याशी त्यांचा विवाह झाला. मग आता पत्नी सत्यवती त्यांची जी आहे, तर तिची आई म्हणजे सत्यवतीची माता म्हणजेच कोण, गादी राजाची पत्नी थोडक्यात. म्हणजे गादी राजाची पत्नी आणि जे रुचिक आहेत, तर त्यांची कोण, तर सासू थोडक्यात. म्हणजे आपली पत्नी सत्यवती आणि रुचिक जे आहेत मुनी, त्यांची सासू म्हणजे सत्यवतीची माता. आता या दोघींनी काय केलं, पुत्रप्राप्ती व्हावं म्हणून प्रार्थना केली एकाच वेळी. म्हणजे त्या दोघींना पण पुत्रप्राप्ती हवी होती. आता पूर्वी कसं होतं की आयुमर्यादा भरपूर होती आणि त्यामुळं सर्वात ही मोठी पुत्री आहे, हिचा जरी विवाह झाला असला तरी म्हणजे पुढे जाऊन पुत्रप्राप्ती व्हावी म्हणून तिच्या मातेने जी प्रार्थना केली ती सार्थक आहे. कारण कसं होतं पूर्वी की आयुमर्यादा भरपूर असल्यामुळं आणि भरपूर पुत्र सुपुत्री अशा पद्धतीचं म्हणजे बहुकुटुंब पद्धती असल्यामुळं म्हणजे अशा पद्धतीचं जे आहे वर्णन येतं, म्हणजे कोणी त्याच्यामध्ये अचंबा करू नये. तर रुचिक मुनी जे आहेत, तर त्यांनी काय केलं, ब्राह्मण मंत्रांनी शिजवलेला चरू. चरू याचा अर्थ काय होतं, यज्ञात एक अर्पण करतात आहुतीच्या, तर त्यासाठी एक प्रकारचा तो खाद्यपदार्थ बनवला गेलेला असतो. थोडक्यात तुम्ही समजून घ्या. चरू कशाला म्हणायचं ते, म्हणजे एक प्रकारचा यज्ञामध्ये वेगवेगळ्या आहुतीमध्ये जे अर्पण करतात पदार्थ, तर त्यापैकी हा चरू असतो. म्हणजे चरू म्हणतात त्याला खाद्यपदार्थाला त्या, असं सगळ्यांनी लक्षात ठेवूया म्हणजे सगळ्यांना सोपं जाईल. तर हा जो ब्राह्मण मंत्राचं उच्चारण करून शिजवलेला चरू होता, त्याने आपल्या पत्नीसाठी ठेवला. आणि क्षत्रिय मंत्रांनी शिजवलेला, म्हणजे क्षत्रियासाठी मंत्र म्हणतात क्षत्रिय पुत्र होण्यासाठी, आणि अशा मंत्र म्हणून जो शिजवलेला चरू होता तो आपल्या सासूसाठी काढून ठेवला होता. म्हणजे काय की ते स्वतः ब्राह्मण होते, म्हणजे रुचिक मुनी होते, म्हणून आपल्याला ब्राह्मण पुत्र व्हावा म्हणून त्यांनी जो ब्राह्मण मंत्र उच्चारण करून शिजवलेला चरू होता तो आपल्या पत्नीसाठी म्हणजे सत्यवतीसाठी त्यांनी काढून ठेवला होता. आणि क्षत्रिय मंत्रांनी शिजवलेला चरू आपल्या सासू माता ज्या आहेत, म्हणजे सत्यवतीच्या आईंसाठी त्यांनी तो शिजवलेला चरू होता तो काढून ठेवला होता. आणि ते स्नानासाठी गेले बरं का. आणि ते स्नानासाठी गेल्यावर इकडं काय झालं, सत्यवतीसाठी शिजवलेला जो चरू होता तो सर्वश्रेष्ठ आहे, म्हणजे असं असं कोणी समजलं, तर सत्यवतीची माता म्हणजे जी क्षत्रिय माता आहे क्षत्रिय कुळातली, आणि म्हणून तिने काय केलं, तो मागून घेतला. म्हणजे सत्यवती जी आहे ती आता ब्राह्मण पत्नी आहे आणि ब्राह्मण पत्नीसाठी रुचिक मुनींनी ब्राह्मण मंत्रांनी शिजवलेला चरू होता ब्राह्मण पुत्र प्राप्तीसाठी, तो जो आहे तो सर्वश्रेष्ठ आहे असं तिला वाटलं सत्यवतीच्या मातेला. म्हणजे ह्या ह्या दोन चरूपैकी तो ब्राह्मण चरू सर्वश्रेष्ठ आहे आणि म्हणून तिने सत्यवतीकडून मागून घेतला. आणि मग सत्यवतीने काय केला, तो तिला दिला.
म्हणजे ब्राह्मण चरू जो होता, ब्राह्मण मंत्रांनी शिजवलेला जो चरू होता, तो तिने आपल्या मातेला दिला, सत्यवतीने. आणि सत्यवतीच्या मातेसाठी जो क्षत्रिय मंत्र उच्चारण करून शिजवलेला चरू होता, तो तिने स्वतः ग्रहण केला. सर्वांना लक्षात आलं इथपर्यंत भाग? हरे कृष्ण. मग आता पुढे काय घडलं? तर आता पतीला स्वाभाविकपणेच काय असतं, आपल्या पत्नीविषयी प्रेम स्नेह असतं. म्हणून मग आता सत्यवतीच्या आईला वाटले की ह्या मुनींनी जे सत्यवतीसाठी शिजवलेला चरू आहे तो आपल्या चरूपेक्षा श्रेष्ठ असणार. आणि म्हणून त्यांनी काय केलं, रुचिक मुनी स्नानाला गेल्यावर त्यांनी सत्यवतीकडून तिचा चरू आपण भक्षण केला, आपला चरू तिला दिला, थोडक्यात. मग आता मुनी स्नान करून परत आल्यावर सत्यवतीने सांगितलं. मग सत्यवतीने हा कथन केला प्रकार. आता आपल्या आईला एखादी गोष्ट न्यायला थोडं म्हणजे देण्यासाठी कन्येला थोडस असं वाटणार की नको देऊया, तिने देऊन टाकला. मग आता जेव्हा रुचिक मुनी आले तेव्हा त्यांनी सत्यवतीला सांगितलं, तुझ्या हातून फार मोठी चूक घडली. आता तुला जो पुत्र होणार तो भयंकर असा क्षत्रिय असेल आणि तो सर्वांना दंडित करू शकेल, आणि तुझा भाऊ अध्यात्म विद्येत पारंगत होईल. अशा पद्धतीने त्यांनी भाकीत केलं. आता तिचा भाऊ म्हणजे कोण? विश्वामित्र. ते पुढे म्हणजे तर म्हणजे तिचा भाऊ हे जे होते विश्वामित्र तर होतेच, पण आता तिला होणारा जो भाऊ आहे म्हणजे या सत्यवती मातेने काय केलंय, तर तिचा म्हणजे सत्यवती मातेने तिचा चरू जो आहे ब्राह्मण मंत्राने शिजवलेला तो आपल्या मातेला दिलाय. त्यामुळं त्या मातेपासून होणारा पुत्र म्हणजे कोण आहे, तर सत्यवतीचा भाऊ असणार तो. तर हा जो असेल तो अध्यात्म विद्येत पारंगत होईल, आणि तुला जो पुत्र होईल तो भयंकर असा क्षत्रिय होईल, आणि तो सगळ्यांना दंडित करेल. अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. आता उत्तम ब्राह्मणाचे गुण काय आहेत, तर इंद्रिय निग्रह, जसं 18.42-43 मी म्हटलं तसं. तर मनोनिग्रह, विद्वत्ता, सहनशीलता, क्षमाशीलता हे त्याचे गुण आहेत. म्हणजे भगवद्गीतेचे आपण 18.42-43 मध्ये हे अभ्यासतो. आणि मग क्षत्रियाचा उत्तम गुण म्हणजे काय? अपराधांना योग्य दंड करायचा. मग आता सत्यवतीने तर स्वतःसाठी केलेला चरू न खाता काय केले, आपल्या आयुष्य चरू त्यांनी खाल्लाय. त्यामुळे तिला होणारा पुत्र आता क्षत्रिय वृत्तीचा होणार आहे. आणि हे म्हणजे अयोग्य आहे ना. म्हणजे आता आपण विचार करूया सामाजिक दृष्ट्या, ब्राह्मणाचा पुत्र सर्वसाधारणपणे त्याला ब्राह्मणच पुत्र होत असतो ना, ब्राह्मण वर्णाचा म्हणजे पुत्र होतो ब्राह्मण वर्णामध्ये. अशा पद्धतीचं म्हणजे जे आहे तर ते नियोजन असतं. पण तो जर क्षत्रियासारखा पराक्रमी झाला तर भगवद्गीतेत सांगितलेत वेगवेगळ्या श्रेणीत गणलं जातं. चातुर्वर्णमया सृष्टम गुणकर्म विभाग, अशा आपण 4थ्या अध्यायात हा श्लोक अभ्यासतो भगवद्गीतेच्या. मग जर ब्राह्मणाच्या पुत्रानं ब्राह्मणत्वाचे गुण दाखवले नाहीत, आणि म्हणजे त्याला त्याच्या गुणांप्रमाणे क्षत्रिय वैश्य शूद्र म्हणून मग त्याला गणलं जातं. मग समाजाच्या विभागणीसाठी म्हणजे हे सर्व विभाग आहेत, आणि त्यांच्या गुणावर म्हणजे त्यांची गुणवैशिष्ट्ये काय आहेत, म्हणजे कोण उत्तम ज्ञानदान करू करू शकतं, कोण उत्तम जे आहे ते शत्रूपासून म्हणजे इतरांना उत्तम प्रकारे रक्षण करू शकतं, कोण उत्तम वाणिज्य म्हणजे व्यापार किंवा कृषी गोरक्षा अशा पद्धतीचं कार्य, म्हणजे वैश्य वर्णाचे. कोण या सगळ्या वर्णांची सेवा करू शकतो म्हणजे ते शूद्र वर्णाचे. म्हणजे हे जे 4 वर्ण आहेत हे गुणकर्म जे आहेत तर त्याच्या अनुसार आहेत, आणि ते तसंच असलं पाहिजे. म्हणजे आज देखील गुरुकुलमध्ये आता इस्कॉनच्या माध्यमातून पुन्हा वर्णाश्रम व्यवस्था जी आहे तर ही प्रस्थापित करण्याचं शिल प्रभुपादांचं स्वप्न होतं. म्हणजे आपल्याला इस्कॉनच्या माध्यमातून खूप मोठं वरदान लाभलंय. आता वर्णाश्रम व्यवस्था नाहीये, जाती व्यवस्था ही कुठेही शास्त्रामध्ये त्याचं वर्णन येत नाही. भक्तिशास्त्रामध्ये कधीही जाती व्यवस्थेचं वर्णन येत नाही. जाती व्यवस्था ही शास्त्र निषिद्ध मानली जाते. भक्तिशास्त्रानुसार 4 वर्ण आणि 4 आश्रम असणार, म्हणजे ह्यांचा समावेश असणारी म्हणजे ही व्यवस्था आहे, आणि ती दोषरहित आहे, कारण भगवान यांनी ती निर्माण केली आहे. भगवद्गीतेमध्ये त्याचा उल्लेख आहे, भागवतामध्ये. आणि त्याचबरोबर म्हणजे सर्वत्र म्हणजे सगळ्या वैदिक पुराणामध्ये जिथे तिथे आपल्याला संदर्भ मिळतात. तर इथे आपण लक्षात घेऊया की तेव्हा आणि तेव्हाच समाजामध्ये किंवा या पूर्ण विश्वामध्ये शांतता आणि सुख निर्माण होईल किंवा विश्वशांती निर्माण होईल, जेव्हा 4 वर्णांनी हा समाज विभागला जाईल. अशा पद्धतीनं भगवान श्रीकृष्णांनी रचना केली.
आणि संपूर्ण जगतामध्ये आपल्याला शांती आणायची असेल तर वर्णाश्रम व्यवस्थेनुसार आपलं आचरण आणि जीवन पद्धती असली पाहिजे. म्हणजे आपला धर्म कुठला आहे, वर्णाश्रम धर्म पद्धतीचं आपण आचरण करतो, हे आपण लक्षात ठेवूया. म्हणजे काय की आत्मा हा सनातन आहे आणि या सनातन आत्म्यासाठी त्याचा धर्म म्हणजे साखरेचा धर्म आहे गोडी, तसा आत्म्याचा धर्म जो आहे तो म्हणजे भगवान यांची सेवा करणे, तो सेवक आहे भगवानांचा. तर अशा पद्धतीचा म्हणजे जो सनातन आत्मा आहे त्याचा सनातन धर्म आहे आणि त्यानुसार वर्णाश्रम धर्म पद्धती आहे की जी भगवान यांनी आपल्याला भगवद्गीतेमध्ये सांगितली. तर त्यानुसार आचरण आपलं होणं आवश्यक आहे. तर श्रील प्रभुपादांनी आपल्याला हरिनाम दीक्षा, आपण इस्कॉनच्या माध्यमातून आपली पहिली दीक्षा होते, हरिनाम दीक्षा आपण म्हणतो. आपण गुरूंचा आश्रय घेतो आणि गुरूंच्याकडून दीक्षित होतो. आणि त्यानंतर दुसरी ब्राह्मण दीक्षा. ब्राह्मण दीक्षा म्हणजे ब्राह्मण वर्णाची दीक्षा मिळते. तर ती का मिळते किंवा वेगवेगळ्या वर्णाच्या दीक्षा मिळतात आपल्याला इस्कॉन मध्ये. तर या माध्यमातून पुन्हा पुनरुज्जीवन आपण या वर्णाश्रम व्यवस्थेचं होणं आवश्यक आहे. मग श्रील प्रभुपाद जे आहेत त्यांनी 108 मंदिरांची स्थापना केली होती जगभर. म्हणजे 30,000 पेक्षा जास्त शिष्य बनले होते. वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन त्यांनी प्रचार प्रसाराचं कार्य केलं होतं, कृष्ण भक्तीचं विज्ञान पोहोचवलं होतं. पण त्याचबरोबर म्हणजे त्यांचं हे स्वप्न होतं की ब्राह्मण वर्णापर्यंत आपण आलो आहोत, त्याचबरोबर क्षत्रिय, त्यानंतर वैश्य आणि शूद्र वर्णाचे म्हणजे जे आहे तर त्याचं प्रशिक्षण देऊन प्रत्येक ठिकाणी वर्णाश्रम व्यवस्थेचं कॉलेज म्हणजे अशा पद्धतीची पाठशाळा गुरुकुल तर त्यांनी स्थापन केले होते. आणि असे कृषी समाज आणि अशा कम्युनिटी त्यांनी तेव्हा स्थापन केले होते 70च्या दशकात अमेरिकेमध्ये. टेक्सास डल्लासला गुरुकुल त्यांनी सर्वात पहिली स्थापन केली होती अमेरिकेमध्ये. जेव्हा ते गेले तिकडे प्रचार प्रसारासाठी 1966 साली इस्कॉनची स्थापना झाली. 1965 साली त्यांनी अमेरिकेला पाऊल टाकले, पहिलं पाऊल जे ठेवलं. आणि त्यानंतरचा हा पुढच्या म्हणजे 10 वर्षातला सगळा त्यांचा म्हणजे जे सगळं त्यांचं कार्य आहे. मग आता तिथे वेगवेगळ्या कम्युनिटी म्हणजे एकाच प्रकारचे सगळे लोक येऊन एकत्र येऊन एकत्र आचरण पद्धती आणि भक्ती साधण्याचे प्रयत्न आणि तिथे गुरुकुल आणि अशा पद्धतीचं वर्णाश्रम व्यवस्थेचं प्रशिक्षणाचं कार्य म्हणजे त्यांचं सुरू झालं. मग त्याच्या पुढचा जाऊन टप्पा म्हणजे वर्णाश्रम व्यवस्थेचं कॉलेज. तर आपली जी गव्हर्निंग बॉडी कमिटी ज्याला जीबीसी म्हणतो तर इस्कॉनची जी आहे तर ती यासाठी श्रील प्रभुपादांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणजे अगदी अहोरात्र म्हणजे ती कष्ट घेते. आणि त्याच एक पुढचं पाऊल म्हणजे वर्णाश्रम व्यवस्थेचं कॉलेज जे आहे आपल्या कार्तिक पासून सुरू झाले ऑलरेडी, म्हणजे मायापूरला झाले. आणि ठिकठिकाणी अशा पद्धतीचे वर्णाश्रम म्हणजे वर्णाश्रम व्यवस्थेनुसार जीवन अशा पद्धतीचं जे आहे कम्युनिटी म्हणजे संघ भक्तांचे आणि अशा पद्धतीचं सामुदायिक जीवन पद्धतीचं जीवन असे वेगवेगळे छोटे छोटे प्रकल्प सगळीकडे राबवण्यावर भर आहे आपल्या जो इस्कॉनच्या माध्यमातून. म्हणजे हे अशा पद्धतीचे प्रयत्न देखील एका अंगाने सुरू आहेत. आणि ह्याचं वैशिष्ट्य काय आहे किंवा तर याचं वैशिष्ट्य आहे की एकाच प्रकारचे सगळे जे भक्त आहेत त्यांनी येऊन अशा पद्धतीचं प्रशिक्षण घेऊन अशा पद्धतीचं जीवन म्हणजे वर्णाश्रम व्यवस्थेनुसार 4 वर्ण 4 आश्रम यानुसार आपण एकत्रितपणे जगणं आणि त्या माध्यमातून आपण काय करणं, खरं सुख जे आहे तर ते किंवा खरा आनंद जे आहे तर ते मिळवण्याचा प्रयत्न करणं, भगवंतांची सेवा करणं, भगवत कृपा प्राप्त करणं हे मानवी जीवनाचा उद्देश आहे. आणि त्यासाठी अशा पद्धतीचं प्रयोजन भगवान यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार आचरण आणण्यासाठी टाकलेली ही पावलं आहेत. आणि असे छोटे छोटे प्रकल्प सगळीकडे सुरू होत आहेत किंवा झालेत किंवा असे भक्तांनी येऊन प्रकल्प सुरू केलेले आहेत, काही पूर्णत्वाला गेलेले आहेत. अशा पद्धतीने अमेरिकेमध्ये तर हे प्रकल्प पूर्णतः राबवले जातात, म्हणजे असं सुरू आहे. तर हे सगळं कशासाठी आहे तर केवळ आणि केवळ वर्णाश्रम व्यवस्थेमुळे जगामध्ये सुख आणि शांती लाभू शकेल. आणि याचं 18व्या अध्यायात पण आणि 17व्या अध्यायात पण थोडस तात्पर्यामध्ये आपण पाहतो वर्णन येतं वेगवेगळ्या श्लोकांच्या माध्यमातून की जेव्हा सत्वगुणी व्यक्ती असतो तर तो काय करतो, ज्ञान विकसित करतो भगवंतांच्या विषयीचं. मग असे सत्वगुणी अगदी म्हणजे किती आपल्या जगाच्या लोकसंख्येच्या 4% जरी लोक असतील तर ते काय करतील, कृष्ण भावना जे आहे किंवा कृष्ण भावनेचं प्रशिक्षण
तमोगुणी आणि रजोगुणी लोकांना देतील, की ज्यामुळे काय होईल, विश्वामध्ये शांती आणि सुख जे आहे ते निर्माण होईल. तर अशा पद्धतीचं हा ही जी आहे संकल्पना आहे. आणि ह्यासाठी वर्णाश्रम व्यवस्था ही आवश्यक आहे. मग आता हे सगळं समजून घेण्यामागं काय हेतू आहे हे मी आता पुढे जाऊन सांगेन. तर सत्यवतीनं मग काय केलं, तर ते आपण समजून घेणार आहोत. सत्यवतीने मग रुचिक मुनींना प्रार्थना केली आणि त्यांना शांत केलं. आणि मग आता आपला पुत्र भयंकर क्षत्रिय होऊ नये अशी प्रार्थना केली. मग ह्याच्यावर काहीतरी तुम्ही उपाय सांगा असं तिने सांगितलं. मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, मग तुझा नातू शास्त्रवृत्तीचा होईल. म्हणजे आता पुत्राचं जे आहे ते नातूवर गेलं. लक्षात आलं सगळ्यांना. मग आता अशा रीतीने सत्यवतीने जमदग्नीचा जन्म दिला. मग जमदग्नी ऋषी हे जे होते तर ते नाही झाले क्षत्रिय, पण त्यांचा पुत्र म्हणजे भगवान परशुराम जे आहेत तर ते झाले क्षत्रिय. म्हणजे काय की रुचिक मुनी अत्यंत क्रोधित झाले ते. मग त्यांचा राग शांत करून सत्यवतीने त्यांना प्रार्थना केली. मग त्यांच्या मनाचं परिवर्तन झालं. मग त्यांनी काय सांगितलं की आता जमदग्नीचा जो पुत्र आहे परशुराम, तर तो क्षत्रिय असेल म्हणजे, आणि तो अनेक क्षत्रियांचं काय करेल, तर म्हणजे त्यांचा तो वध करेल अशा पद्धतीने त्यांनी भाकीत वर्णन केलं. मग आता तो जो श्लोक आहे तर त्या श्लोकानुसार म्हणजे पाचवा क्षमा असेल 9वा स्कंद त्याच्यातला 15वा अध्याय भागवतातला, आणि त्याच्यातल्या 12व्या आणि 13व्या श्लोकामध्ये त्याचं वर्णन आहे की सत्यवती जी आहे म्हणजे तर ती जी आहे तर ती पुढे जाऊन काय बनली, तर कौशिकी नावाची एक नदी आहे की जी संपूर्ण विश्वाला पावन करते. तर त्या नदीमध्ये तिचं रूपांतर झालं. आणि जमदग्नींनी मग आता त्यांना जमदग्नी नावाचा पुत्र झाला सत्यवतीला. त्यानंतर तिची कौशिकी नदी बनली. आणि मग जमदग्नींनी काय केलं, रेणू नावाचा राजा होता, तिची कन्येचं नाव रेणुका, तिच्याशी विवाह केला. आणि तिच्यापासून जमदग्नी जे आहेत तर त्यांना वसुमान आणि आदी करून असे म्हणजे असे अनेक असे थोडक्यात पुत्र झाले. मग त्यातला सगळ्यात छोटा कनिष्ठ पुत्र म्हणजे राम किंवा त्याला परशुराम म्हटलं जातं, आणि ते म्हणजे भगवान परशुराम. मग त्यांच्या विषयीचा हा श्लोक आहे. 9.5.15.14. तर तो आपण आता समजून घेणार आहोत. यम आहु वासुदेव अंशम हययानाकुलांतकम त्रिसप्तकृतोय इमाम चक्रे निक्षत्रिया महिम. तर आता या श्लोकाचा अर्थ काय होतो की जे विद्वान पुरुष आहेत असे या म्हणजे असे जे आहेत या म्हणजे त्याला ते कुणाला उपमा दिली तर परशुरामांना. म्हणजे आहू या शब्दाचा अर्थ काय होतो तर विद्वानांच्या मते. हा शब्द इथे जो शब्द आहे आहू याचा अर्थ विद्वानांच्या मते. तर यम हा शब्द परशुरामांना वापरलाय. म्हणजे जे परशुराम म्हणजे असे जे तर हे जे परशुराम आहेत त्यांना वासुदेवांचे प्रसिद्ध अवतार वासुदेव अंशम असा शब्द येतो पहा. तर वासुदेवांचे प्रसिद्ध अवतार म्हणून स्वीकारतात. कोण स्वीकारतात तर विद्वान पुरुष हे परशुराम भगवान जे आहेत किंवा परशुराम किंवा राम म्हटलं जातं यांना, त्यांना वासुदेवांचे प्रसिद्ध अवतार म्हणून स्वीकारतात. आणि या परशुरामांनी काय केलं, मग आता पुढे त्याचा इतिहास येतो. तर ह्या परशुरामांनी म्हणजे काय लीला केली तर कार्तवीर्याचा वंश नष्ट केला. आणि काय केलं त्यांनी पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय केली. म्हणजे काय की पृथ्वीवरचा एकच एक क्षत्रिय जो आहे त्याचा वध करून टाकला. म्हणून निक्षत्रिय असं आपण म्हणतो ना. तर हा शब्दाचा अर्थ काय होतो म्हणजे क्षत्रिय रहित करून टाकले. मग आता हैहयाना म्हणजे काय तर हा हा जो हैहय अंश आहे तर त्याचा जो वंशज होता तो म्हणजे कार्तवीर्य होता. आणि म्हणून इथे शब्द आलाय पहा हैहयाना. हैहयाना कुलांतकम म्हणजे या कुलाचा अंत करून टाकला, नाश करून टाकला. आणि किती वेळा तर त्यांनी सांगितलंय त्रिसप्तकृत्व म्हणजे 21 वेळा. 21 या शब्दाला संस्कृत मध्ये म्हणजे त्याची गणना कशी होते त्रिसप्तकृत्व. आणि मग कसं सांगितलं की हे परशुराम जे आहेत तर त्यांनी अशा पद्धतीने ही जी पृथ्वी आहे ती 21 वेळा म्हणजे 21 वेळा हे संबोधित करण्यासाठी काय शब्द आहे की यइमाम चक्रे. चक्रे म्हणजे आपण म्हणू 21 वेळा म्हणजे 21 म्हणजे आपण म्हणू
की 21 सायकल्स म्हणजे काय, 21 टाइम्स असा इंग्लिशमध्ये अर्थ, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल का सगळ्यांना, म्हणजे 21 वेळा अशा पद्धतीने त्यांनी ही जी पृथ्वी आहे ती निक्षत्रिय करून टाकली. महिम या शब्दाचा अर्थ होतो पृथ्वी असा. मग आता आपण पुढच्या श्लोकावर जाऊया. हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर येऊया. आता हे जे परशुराम भगवान आहेत, तर ह्यांना हा जो परशु आहे हा कोणाकडून मिळाला हे आपण समजून घेणार आहोत. त्याआधी ह्यांनी ही पृथ्वी जी आहे तर ती निक्षत्रिय का करून टाकली, तर ते थोडस समजून घेऊया. तर रजो तमोगुणांच्या प्रभावाने हे क्षत्रिय होते ते भयंकर गर्विष्ठ झाले होते. आणि त्यांनी काय केलं की ब्राह्मणांनी जे घालून दिलेले नियम होते क्षत्रियांसाठी त्याचं सुद्धा उल्लंघन केलं आणि अधर्माचं आचरण त्यांनी केलं. म्हणून परशुरामाने तेव्हा त्यांचा वध केला. आणि क्षत्रियांचा अपराध जो आहे तो एवढा गंभीर नसूनही पृथ्वीचा भार म्हणजे पृथ्वीवर पापाचा भार वाढतो आणि मग तो क्षीण करण्यासाठी परशुरामाने त्यांचा वध करून टाकला. आता इथे आपण समजून घेऊया की महान साधू संत किंवा ब्राह्मण जे आहेत, या ब्राह्मण वर्णाचे जे लोक असतात, तर त्यांनी म्हणजे काय करायचं असतं, तर जी न्याय व्यवस्था आहे शास्त्रानुसार, तर ती या सगळ्या क्षत्रिय आणि इतर वर्णाच्या लोकांना म्हणजे त्याचं शिक्षण द्यायचं असतं, त्यात पारंगत करायचं असतं. आणि मग त्यांनी दिलेलं शिक्षण जे आहे, नियमक तत्व जी सांगितलेली आहेत त्याचं क्षत्रिय वर्णाने पालन करून विश्वाची शासन व्यवस्था पाहिजे असते. आता क्षत्रिय जर नियमांचे उल्लंघन करायला लागले तर पृथ्वीला तो एक भारच होतो. आणि असा जो भार झालेला क्षत्रिय आहे तर त्याचा निपात करणं आवश्यक आहे. आणि मग तो ज्या कोणत्या म्हणजे श्रेष्ठ शक्तीने नष्ट करता येतो तर तो करण्याचा जो प्रयत्न आहे तर तो होतो. आणि हे कार्य फक्त आणि फक्त भगवानच करू शकतात बरं का. आणि म्हणून भगवान यांचा अवतार आहे जे आहेत परशुराम, आणि त्यांचं हे कार्य आहे. म्हणजे काय की आपण लक्षात घेऊया की अनेक प्रकारे लोकांनी क्रांती केली. आपण पाहतो आधुनिक इतिहासामध्ये राज्यसत्ता त्यांनी उलटून लावली काही ठिकाणी. आणि काही ठिकाणी काय झालं की राज्य सत्ता उलटवून त्यांनी त्या ठिकाणी अत्यंत हीन म्हणजे असे निकृष्ट श्रेणीचे लोकांचं शासन स्थापित केलं. मग असं जे शासन आहे ते आपल्याला विश्वामध्ये सुख आणि शांती कधीही देऊ शकत नाही. आपण पाहतो वेगवेगळ्या क्रांती आपण इतिहासात अभ्यासलेत, हो की नाही. आणि मग आता रजो तमोगुणी राजांच्या हाती जर सत्ता असेल तर ह्या जगात म्हणजे नेहमी दुःखच राहणार आहे किंवा अत्यंत स्वैराचार राहील तमोगुणी लोकांमुळे. आणि रजोगुणी लोक कसे असतात आपल्या सगळ्यांना वर्णन माहिती. रजोगुणी लोक कसे असतात पहा की अत्यंत म्हणजे त्यांना आकांक्षा असतात, म्हणजे कधीही न संपणाऱ्या इच्छा म्हणजे रजोगुण. मग ज्यांना इतक्या लालसा आहेत म्हणजे प्रत्येक गोष्ट, मला धन उत्तम पाहिजे, मला पुत्र सुपुत्र उत्तम पाहिजे, मला सुंदर पत्नी हवी है ना, माझ्याकडे उत्तम म्हणजे माझ्याकडे संपत्ती हवी, माझ्याकडे माझ्याकडे मान सन्मान प्रतिष्ठा असायला हवी, समाजामध्ये मला मोठा मान असायला पाहिजे, अशा लालसा अनेक प्रकारच्या न संपणाऱ्या इच्छांनी रजोगुणी व्यक्ती ग्रासलेला असतो. आणि तमोगुण म्हणजे काय, सगळाच अंधकार, सगळ्या मूर्खपणाची कृती की ज्याच्यामुळे ना त्याला लाभ ना समाजाला लाभ, म्हणजे कोणाचंच कल्याण नाही. आणि त्यामुळे ते तमोगुण म्हणजे अधोगतीकडे गेलेले असतात. मग असे लोकांच्या हातात जर सत्ता दिली गेली तर ते कधी विश्वाचं कल्याण करू शकतील का. आणि आपल्या दुर्दैवाने आधुनिक इतिहास हेच सांगतो किंवा आधुनिक कलियुग जे म्हणजे आधुनिक युग आहे आत्ताचं, आणि कलियुगाचं हे वैशिष्ट्यच आहे, इथे सगळे पथभ्रष्ट लोक आहेत. म्हणजे पथभ्रष्ट लोक जे आहेत, निम्न स्तराचे लोक जे आहेत ते उच्च पदावर आहेत, असं कलियुगाचं वर्णन आहे. अनेक प्रकारे वर्णन आहे, त्यापैकी हे एक वर्णन आहे की इथे काय होईल, असे जे म्हणजे शूद्र कुळा शूद्राहूनही निम्न म्हणजे आता आपलं जे आपली जी परिस्थिती आहे, तर नारद पंचरात्रमध्ये येतं, नारद मुनींनी वर्णन केलं की आपण शूद्रातिशूद्र बनले जातो, वी आर फॉलन कंडिशन सोल्स असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. म्हणजे काय की आपण शूद्र वर्णाच्याही खाली आहोत. मग अशा वर्णाच्या लोकांच्या हाती जर सत्ता असेल तर आपण ह्याच्याकडे टीकेचा भाग म्हणून नको अभ्यासूया, आपण भक्तिशास्त्राचा अभ्यास म्हणून पाहूया. तर काय होईल, तर जगामध्ये कधी सुख शांती समाधान लाभेल का, बिलकुल नाही. तर ह्यासाठी काय असणं आवश्यक आहे, तर त्या म्हणजे जे जी राजसत्ता आहे तर त्या राजसत्तेवर येणारे जे आहेत ते राजर्षी असत पूर्वी. आणि अत्यंत उत्तम राजर्षी असायचे. म्हणजे अमरीश महाराजांचं आपण उदाहरण पाहतो, किती मोठे भक्त होते. प्रल्हाद महाराज पहा, ध्रुव महाराज पहा, किती उत्तम भक्त होते भगवान यांचे. तर असे राजर्षी असत.
तर अशा लोकांची तिथे आवश्यकता असते. आणि दुर्दैवाचा भाग म्हणजे काय की अशा पद्धतीची सत्ता किंवा राज्यसत्ता नसल्यामुळे जगातला समाज जो कसा आहे अद्याप दुःखी आहे. आणि त्यामुळे पूर्वीच्या राजावर सुद्धा तमोगुणाचा प्रभाव दिसून येत होता. आणि त्यांच्या स्थानी आलेले व्यापारी आणि कामगार श्रेणीतले नेते त्याच्याहून अधिक भ्रष्टाचारी अशा पद्धतीचं म्हणजे घडत गेलं. म्हणजे जेव्हा शासनाला वास्तविकपणे ब्राह्मणांचं म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तींचं मार्गदर्शन लाभतं, तर त्यावेळेला सामान्य प्रजा सुखी होऊ शकते आणि त्या राजाचं शासन जे आहे ते उत्तम होऊ शकतं. म्हणून पूर्वी जे शासक होते ते जरी रजोतमगुणी झाले तरी तेव्हा ब्राह्मणांनी परशुरामांसारख्या क्षात्रयुक्त ब्राह्मणांच्या नेतृत्वाखाली काय करावं लागलं, मग सतत 21 वेळा संहार केला. म्हणजे ब्राह्मण म्हणून त्यांच्यावरती म्हणजे ही परिस्थिती आली की क्षात्र तेजाने युक्त म्हणजे शास्त्र धर्माची साधना आपण त्याला म्हणतो म्हणून त्याला क्षात्र तेजयुक्त व्हायला लागलं त्यांना. आणि ब्राह्मणांच्या नेतृत्वाखाली काय केलं त्यांनी 21 वेळा सतत संहार केला. ह्याच्यातून आपण समजून घेऊया. म्हणजे भागवतामध्ये 12वा स्कंद आहे, त्याच्यातला दुसरा अध्याय आहे बरं का. आणि त्याच्यात 13व्या श्लोकामध्ये असं वर्णन आहे. काय वर्णन आहे सगळ्यांनी लक्षात ठेवूया, लिहून देऊया कुठेतरी हा श्लोक. 12वा स्कंद दुसरा अध्याय 13वा श्लोक. दस्य प्रायश राजसु असं श्लोकाचं कलियुगातल्या शासन कर्त्याविषयीचं वर्णन आहे. म्हणजे कलियुगातले आत्ताचे शासनकर्ते कसे असतील, म्हणजे जे राजे आहेत जे कोणी राज्यकारभार बघतात तर ते कसे, तर अट्टल चोर लुटारू आणि दस्यू म्हणजे काय हे असे असणार. चोर लुटारूला दस्यू शब्द आहे. आणि राजन्य म्हणजे जे राज्यकर्ते आहेत. आणि तृतीय आणि चतुर्थ श्रेणीचे लोक शासनपदे म्हणजे शासनातली पदं बळकावतील, म्हणजे असं कलियुग असेल. आणि धार्मिक तत्व आणि ब्राह्मणांनी घालून दिलेल्या म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या लोकांनी जे घालून दिलेली नियामक तत्व आहेत. आता ब्राह्मण वर्णाची लोक ही नियामक तत्व कुठनं सांगतात, भक्तिशास्त्रातून. आपल्या मनाची बिलकुल सांगत नाहीत. भक्तिशास्त्र कुठून आलं, वेदातून. म्हणजे वेदातलं जे ज्ञान आहे त्यालाच आपण भक्तिशास्त्र म्हणतो. आणि मग आता हे जे वेदातलं सगळं ज्ञान आहे तर हे सगळं ज्ञान जे आहे तर त्यानुसार आपलं आचरण आहे. भगवद्गीता आणि भागवत आता कलियुगासाठी महत्वाचं की तेच सर्वांसाठी आपल्या उपयुक्त आहे. आपण जर 4 वेद अभ्यासाला गेलो तर आपली तितकी क्षमताही नाही आणि तितके आपली स्मरणशक्ती नाही. कलियुगातले लोक कसे असतील, पथभ्रष्ट आणि कसे असतील, अल्पायू आणि अल्पमती आणि त्याचबरोबर अत्यंत कमी बुद्धीचे आणि कमी म्हणजे आणि त्याचबरोबर स्मरणशक्ती पण कमी असलेले असे पथभ्रष्ट लोक असतील. आणि म्हणून पाहतो आपण आधुनिक विचारशैलीच्या नावाखाली कशा पद्धतीचं आचरण असतं ते आपण पाहतो. आता त्याचं वर्णन काही आपण इथे करणं म्हणजे करूयात नको. पण आपल्याला आता आधुनिक जी जीवनशैली आहे ती सगळ्यांना माहिती आहे. मग आता त्यामुळं काय घडतं की धार्मिक तत्व जे आहे तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून किंवा त्या धार्मिक विधिविधानांकडे दुर्लक्ष करून भक्तिशास्त्र किंवा धर्मशास्त्र जे सांगतात आणि हे लोक काहीही दयामाया न दाखवता काय करतील, तर प्रजेची एक प्रकारे म्हणजे काय करतील तर म्हणजे संपत्ती जी आहे तर ती लुटून टाकतील. किंवा भागवतात म्हणजे आता 12.1.40 मध्ये पुन्हा वर्णन येतं की असंस्कृत मानवी कर्तव्याची उपेक्षा करणारे, रजोतमोगुणाच्या प्रभावाखाली वावरणारे अशुद्ध लोक त्यांना म्लेच्छ म्हणलं जातं. म्हणून आपण सगळे म्लेच्छ मध्येच येतो म्हणजे आताच्या काळाचं वर्णन करायचं झालं तर. तर म्हणजे असे अशुद्ध लोक की त्यांना म्लेच्छ म्हणलं जातं. मग पूर्वीच्या काळी म्लेच्छ म्हणजे कोण, अशुद्ध लोक असायचे. म्हणजे असे जे होते तरजोतम गुणी की ज्यांचं वर्तन अयोग्य होतं त्यांना म्लेच्छ म्हटलं जातं. आपण इतिहासामध्ये म्लेच्छ असा शब्द ऐकतो पहा वेगवेगळ्या कथांमध्ये. म्हणजे कोण, असे जे त्यांचं म्हणजे आचरण जे होतं तर ते रजोतम गुणी म्हणजे पापकर्मांनी युक्त असं त्यांना अशुद्ध लोक असं म्हटलं जातं. मग स्वतःला राजे असे लोक मानतात, राजाचा वेश धारण करतात. म्हणजे काय की वेगवेगळे पॉलिटिकल लीडर म्हणजे आताच्या काळात तर राजा असं म्हणता नाही ना, आपण लोकशाहीमध्ये आहोत. मग वेगवेगळ्या उच्च पदावर म्हणजे असे वेगवेगळे मोठ्या मोठ्या पदावर लीडर्स किंवा असे जे आहेत असे जे आहेत तर म्हणजे जे राज्यकारभार करणारे तर ते काय करतील, राजवेश धारण करून म्हणजे राजासारखं रूप घेतील आणि प्रजेलाच गिळंकृत करतील. प्रजा असते भक्ष्य शांती. भागवतात इतकं सखोल लिहून ठेवलंय, आधीच लिहून ठेवलंय व्यासमुनींनी पहा. आणि भगवद्गीतेनुसार मनुष्य समाजाचे 4 नैसर्गिक विभाग आहेत. चातुर्वर्ण मया सृष्टम आपण श्लोक अभ्यासतो. या पद्धतीची उपेक्षा करून
समाजाच्या गुणांचा जिथे विचार केला जात नाही त्याचा परिणाम काय होतो तो देखील भागवतात व्यासमुनींनी लिहून ठेवलाय. भागवतातल्या 12वा जो स्कंद आहे तर त्याच्या दुसऱ्या अध्यायातले 7 आणि 8 असे श्लोक येतात की तिथं काय त्यांनी सांगितलंय की ब्रह्मविट शत्रशूद्राणाम यो बली भविता नृपहा, म्हणजे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य आणि शूद्रांचा समाज निरर्थक ठरेल. म्हणजे काय की ह्याचा परिणाम काय होईल, येन केन प्रकारे जो कोणी बलवान आहे तो राजा म्हणजे तो देशाचा राजा होईल किंवा राष्ट्राध्यक्षाचं पद बळकावेल आणि प्रजेचा इतका छळ करेल की निर्दयी उलटारू प्रमाण म्हणजे ते छळ करतील आणि स्वतःचे रक्षण करण्यासाठी प्रजा घरांचा म्हणजे त्याग करून अरण्यात आश्रय पत्करेल. आज काय अवस्था आहे पहा, सगळ्यांनी अभ्यासूया. आपण आताची परिस्थिती अभ्यासूया की आपण बऱ्याचदा अशा पद्धतीचं अनुभवतो वर्णन की नागरी हल्ले होतात आणि रातोरात घरं खाली करून राज्य सोडून निघून यावं लागलं, हल्ले झाले, हो की नाही. मग हे सगळं आपण काय अभ्यासतोय म्हणजे अचानक घरातून म्हणजे निर्दयी लुटारू प्रमाणे हे लोक काय करतील तर इतका छळ करतील की स्वतःचं रक्षण करायला प्रजा काय करेल, आपली घरं आहे त्या परिस्थितीत त्यागून निघून जाईल, अरण्यात आश्रय पत्करतील. म्हणजे यास्यंती गिरी काननम, प्रजेनं पूर्ण म्हणजे प्रजेचं पूर्ण रक्षण करणं ही राजाची खरं तर जबाबदारी असते. पण असं घडेल का, तर अशा परिस्थिती आपण पाहतोय देखील. कलियुगामध्ये काय घडतंय की अशा पद्धतीने लोंढेच्या लोंढे लोकांचे एखाद्या नगरातून बाहेर पडतात, दुसरीकडे जाऊन ते प्रस्थापित होतात. अशा अनेक घटना आपण आताच्या कलियुगाच्या इतिहासात अभ्यासतोय. तर हे किंवा आपण पाहतोय आजूबाजूला घडताना, तर हे सगळं काय आहे, कलियुगामधलं अशा पद्धतीचं जे आहे पथभ्रष्ट लोकांचं जे राज्य असेल ते कसं असेल त्याचं वर्णन आहे. ते जो बलवान तो जो असेल तो राष्ट्र बळकावेल आणि प्रजेचा छळ करेल, अशा पद्धतीचं वर्णन आहे. आणि आणि म्हणून कृष्ण भावनामृत आंदोलन जे आहे तर त्याचा आपण स्वीकार ह्यासाठी केला पाहिजे की पुरुषोत्तम भगवान यांचं शब्दरूप म्हणजे भागवत आणि भगवद्गीता आहे आणि भगवान यांच्यापासून यांचं शब्दरूप अभिन्न आहे. कलिकाले नामरूपे कृष्णावतार असं म्हटलं जातं. म्हणजे कलियुगामध्ये त्या कलीच्या प्रभावामध्ये काले म्हणजे काय, कलीच्या काळामध्ये कली काले नामरूपे, नाम कोणाचं, भगवान श्रीकृष्णांचं, नामरूपे कृष्णावतार म्हणजे आपण भगवान श्रीकृष्णांचं नाम घेतलं, भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा आपण जप जेव्हा करतो त्यावेळेला प्रत्यक्ष भगवान यांचा आपण संग करतो. शब्दावतार धन्यावतार आहे तो, कलिकाले नामरूप असं म्हटलंय. आणि म्हणून पूर्ण पुरुषोत्तम भगवान जे आहे तर त्यांचा या कलियुगात इतकं म्हणजे इतक्या पथभ्रष्ट लोकांचं हे युग आहे आणि इतक्या रजोतमो गुणांनी ग्रासलेल्या लोकांचं युग आहे. आणि मग अशा ठिकाणी म्हणजे आपण म्हणू की तमोगुणीच आता म्हणजे फारसा म्हणजे सत्वगुण तर शिल्लकच नाही उरला कलियुगामध्ये आणि रजोगुणातले लोक जे आहेत ते तमोगुणाकडे जात आहेत. म्हणजे आपण पाहतो की गुन्हे दरोडे याचं प्रमाण किती वाढले किंवा अराजक कसं माजलंय कलियुगामध्ये. आपल्याला काही म्हणजे मी वेगळं सांगायला नको, रोज न्यूजपेपर उघडला आणि रोज टीव्हीवरच्या बातम्या केल्या की आपल्याला समजतं. मग आता अशा युगामध्ये भगवान यांचा ह्या असं देखील युग असेल वर्तमान तरी भगवान यांचा आपण संग कसा करू शकतो, तर आपण भगवान यांच्या पवित्र नामाचा जेव्हा जप करतो म्हणजे भगवान या कलियुगामध्ये आपल्यासाठी त्यांनी किती मोठी योजना ठेवली आहे पहा आखून की असं सगळं पथभ्रष्ट युग असणार आहे, मग इथं पवित्र नामाच्या रूपात ते अवतीर्ण झाले. म्हणजे आपल्यासोबत सतत आहेत, जेवढ्या वेळा आपल्या मुखात नाम तेवढ्या वेळा भगवान आपल्या सोबत आहेत आणि ज्याच्या सोबत भगवान आहेत त्याच्यासोबत त्याला आणखी काय हवंय, सगळं काही मिळाल्यासारखं आहे की नाही. ज्याच्या मुखामध्ये ज्याच्या जिव्हेवर भगवान यांचं पवित्र नाम असतं तर त्याच्या जिव्हेवर अंतरंग शक्ती सहित आपल्या म्हणजे आपल्या शक्ती सहित शक्तिमान असतो. भगवान हे नृत्य करीत असतात. आपण हे भगवद्गीतेच्या 10व्या अध्यायात अभ्यासतो. मग म्हणजे एका तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद लिहितात. मग असं जर असेल तर भगवानांच्या पवित्र नामात म्हणजे म्हणजे जेव्हा आपण उच्चारण करतो तर त्या पवित्र नामामध्येच इतकी शक्ती आहे की भगवान स्वतः आपल्या समोर अवतरित होत असतात. हरिनाम प्रभू आपण म्हणतो, हरिनाम प्रभूंची आपण सेवा करतो. आणि असे जे हरी आहेत तर ते कलिकाले नामरूपे कृष्णावतार म्हटले म्हणजे कलियुगामध्ये त्यांच्या नामामध्येच
अवतार आहे. म्हणजे जेव्हा कृष्ण हे नाम उच्चारण करतो तिथे भगवान उपस्थित असतात. मग इतकी मोठी सोय, की इतका मोठा लाभ आपल्याला भगवान यांनी दिलाय, ह्याच्यापेक्षा अजून काय हवं आपल्याला? हो ना. म्हणजे पूर्वी हजारो लाखो वर्ष सत्ययुगामध्ये उपासना करायला लागायची हृदयस्थ परमात्म्याचं दर्शन घ्यायला. इथे तर आपल्याला म्हणजे परमात्मा रूप भगवान यांचं, म्हणजे भगवान यांचं तर विस्तार रूप आहे. इथे तर प्रत्यक्ष श्रीहरी भगवान श्रीकृष्ण, जेव्हा आपण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, ह्या नामाचा जप करतो त्यावेळेला काय होतं, प्रत्यक्ष भगवान हरिनाम प्रभू अवतरित होतात, की जे भगवान यांचं वास्तविक रूप आहे. विभूषधारी, हातामध्ये वेणू असलेलं, डोक्यावर सुंदर मयूरपंख असलेलं असं श्याम सुंदर रूप आहे. त्या रूपामध्ये भगवान जे मूळ त्यांचं मुख्य रूप आहे, वास्तविक रूप आहे, तर त्या रूपात अवतरित होतात. मग ह्यापेक्षा आपल्याला अजून काय हवं, हो की नाही? मग हे आपण लक्षात घेऊया. आणि मग प्रजा जी आहे सगळी कृष्ण भावना भावित झाली. आपण जर हरिनाम जे आहे प्रत्येकाच्या मुखी येईल अशा पद्धतीनं, म्हणजे काय की प्रत्येक ग्रामामध्ये, प्रत्येक शहरामध्ये चैतन्य महाप्रभूंनी काय म्हणलंय, म्हणजे प्रत्येक ग्रामामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक घरामध्ये, म्हणजे जेव्हा म्हणजे कृष्ण पोहोचतील, हरिनाम पोहोचतील, तर त्यावेळेला काय होईल, आपल्या पूर्ण विश्वामध्ये शांती येईल. म्हणजे प्रत्येक ठिकाणी चांगलं शासन, चांगला समाज किंवा परिपूर्ण जीवन जे आहे ते प्रत्येकाला लाभेल. यासाठी कृष्ण भावनामृत आंदोलन किंवा इस्कॉन आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाची श्रील प्रभुपाद यांनी स्थापना केली. मग आता ह्या सगळ्याचा परशुरामांच्या जीवनाशी काय संबंध आहे ते आपण समजून घेणार आहोत. मग आता परशुराम जे आहेत तर त्यांना ही जी हा जो परशु आहे म्हणजे जी कुऱ्हाड आहे तर ती कशी मिळाली होती, तर ते आपण समजून घेणार आहोत. तर त्यांना जी कुऱ्हाड आहे तर ती भगवान जे शिव आहे तर त्यांनी दिली होती. त्यांची म्हणजे त्यांनी त्यांची जी उपासना केली, आराधना केली, तर त्यांनी प्रसन्न होऊन त्यांना हा परशु दिला होता. आणि म्हणून त्यांचं नाव काय आहे, परशुराम. म्हणजे काय की तो परशु धारण केलेलं असं भगवान यांचं रूप आहे. तर त्यामुळे त्यांना काय म्हटलं जातं की असे परशु धारण करणारे जे राम आहेत त्यांचं नाव परशुराम, किंवा त्यांचं नाव काय आहे, राम असं आहे. आणि मग आता कार्तवीर्य अर्जुन हा हैहयांचा राजा होता आणि सर्वोत्तम क्षत्रिय अशी त्याची ख्याती होती बरं का. आणि हा जो कार्तवीर्य अर्जुन जो आहे तर ह्यांनी भगवान नारायणांचे जे अंश आहेत, आता इथे दत्तात्रय भगवान यांचं माहिती येते पहा. दत्तात्रय भगवान जे आहेत आपले, तर त्यांची उपासना त्यांनी केली होती. आणि म्हणून दत्तात्रयांच्या कृपेमुळं त्याला 1 सहस्त्र बाहू प्राप्त झाले होते पहा, 1000 बाहू होते त्याला. आणि या व्यतिरिक्त अपराजित राहणं, अकुंठित इंद्रिय बळ, सौंदर्य, तेज, बळ आणि यश, आणि त्याचबरोबर अणिमा आणि लघिमा म्हणजे वेगवेगळ्या सिद्धी आहेत 8. तर त्यापैकी अणिमा आणि लघिमा, म्हणजे अणिमा म्हणजे अणू एवढं मोठं, म्हणजे आपण सर्वांनी जर हनुमान स्तोत्र अभ्यासला असेल तर अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जात असे, अशी एक ओळ येते. म्हणजे हनुमान यांच्याकडे या सगळ्या शक्ती होत्या. अणू, अणू म्हणजे छोटा अणू, अणुपासून म्हणजे छोट्या अणूचं पण रूप घेता यायचं त्यांना, आणि ब्रह्मांड एवढं मोठं विशाल पण होता यायचं. आणि तसंच लघिमा नावाची शक्ती, तर ह्या शक्तीद्वारे त्यांना अशा पद्धतीचं म्हणजे योग सिद्धी म्हटलं जातं. तर त्याचं ऐश्वर मिळालं होतं, आणि म्हणजे त्यांना अतिसूक्ष्म पण रूप धारण करता येत होतं, आणि मोठं पण, म्हणजे असं हे सामर्थ्य प्राप्त होतं. आणि वायू जसा सर्वत्र स्वैराचार करतो, म्हणजे वायू कसा आता इथे आहे तर पुढच्या क्षणाला दुसरीकडे, तर वायूसारखं त्यामुळे त्यांना लघिमा शक्तीमुळे संचार करता येत होते. म्हणून हनुमान आज इथे तर उद्या म्हणजे तिथे, म्हणजे अशा पद्धतीचं त्यांना म्हणजे जे आहे तर ते जाता येतं. म्हणजे ते जे होते युद्धभूमीतून ते लंकेमधल्या राजवाड्यात पण जाऊ शकत होते, मंदोदरीच्या तिथे, आणि तिथून पुन्हा युद्धभूमीवर पण येऊ शकत होते. म्हणजे अशा पद्धतीचं जे आहे तर ते वायूसारख्या वेगाने, आणि म्हणजे म्हणजे वायूचं त्यांना वरदान जे आहे तर ते मिळालेलं असतं. तर अशा पद्धतीचं जी शक्ती असते, तर ह्या सगळ्या शक्तीमुळे ते विश्वभर फिरू शकत होते. तर हे सगळ्या शक्ती ज्या होत्या ते कार्त्यवीर्य अर्जुनाला लाभलेल्या होत्या. आता पुढं काय झालं, तर एकदा तो आपल्या सुंदर सगळ्या स्त्रिया होत्या. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा, आता कार्त्यवीर्य अर्जुनाची आपण कथा ऐकतो आहोत. की जी मी आता सांगायला सुरुवात करते. तर कार्त्यवीर्य अर्जुन जो आहे, हा इथं त्याचं चित्र येतं आता.
तर ह्याला सहस्त्र बाहू होते, इथपर्यंत आपण अभ्यासलो. त्याला सगळी वरदानं मिळालेली होती, हे सगळं अभ्यासलं. हे चित्रात पहा सगळ्यांनी. भगवान श्री दत्तात्रयांची त्यांनी उपासना करून ह्या सगळ्या सिद्धी मिळवलेल्या होत्या. आता हे लक्षात घेतलं आपण. आता हा जो कार्तवीर्य अर्जुन होता, तर तो आपली सुंदर स्त्रिया म्हणजे त्याच्या पत्नींसह नर्मदा नदीच्या पाण्यामध्ये स्नान करायला गेला. म्हणजे क्रीडा करतात राजे. म्हणजे काय की ते आपल्या पत्नींसह एक प्रकारचे आपण म्हणू की प्रेम वार्तालाप आणि स्नान अशा पद्धतीचं करत असतात. त्याला म्हणायचं क्रीडा. मग तो अत्यंत उन्मत्तपणे क्रीडा करत होता. त्याच्या गळ्यात वैजयंती माळ होती. वैजयंती म्हणजे काय, तर वेगवेगळी वनातली जी फुलं असतात सुगंधित, ती गोळा करून त्याची माळा बनवलेली असते. आणि ती इतकी सुगंधित असते की तिथं त्या सुगंधाकडे भ्रमर सुद्धा आकर्षित होतात. भगवान श्रीकृष्णांच्या गळ्यात वैजयंती माळा असते पहा. म्हणजे इतके सुगंध सुंदर असतात की तिकडे भ्रमर सुद्धा आकर्षित होत असतात. इतकी ताजीतवानी फुलं असतात आणि त्यांना सुंदर गंध असतो. आणि तो गंध इतका सुंदर असतो की त्यांच्यातला मकरंद चाखण्यासाठी तिकडे भ्रमर आकर्षित होतात. मग अशा ज्या असतात त्या वैजयंती माळा असतात. मग आपल्या सहस्त्र बाहूंनी त्यांनी काय केलं, आता त्याला इतके सगळे बाहू होते बरं का. तर त्यांनी काय केलं, आपल्या सहस्त्र बाहूंनी त्यांनी नदीचा प्रवाह जो आहे तर तो त्यांनी काय केला, अडवून धरला. म्हणजे इतके सगळे बाहू आहेत, तर त्यांनी काय केलं, नदीच्या मध्ये आडवा असा नुसता तो उभा जरी राहिला, थोडासा वाकला तरी ते प्रवाह सगळा अडायचा. मग त्यांनी काय केलं, तो अडवून टाकला. आणि मग म्हणजे कार्तवीर्य अर्जुनामुळं हा जो नदीचा प्रवाह अडला, त्यामुळे काय झालं, ते पाणी जे होतं ते उलट दिशेने वाहायला लागलं. म्हणजे तो जर असा मध्ये आला आणि आडवा उभा राहिला आणि त्यांनी आपल्या बाहूंनी तो जर अडवला मार्ग, तर ते पाणी ते विरुद्ध बाजूनी जे आहे ते व्हायला लागलं. अशी घटना घडली. आणि मग त्यामुळं नर्मदा नदीच्या काठावर महिष महिष्मती नावाचं नगर होतं. हम्म तर तिथं ना जो आपला रावण आहे, म्हणजे दशानन रावण, आपण दशहरा म्हणजे आपण साजरा केला. तर दशानन रावणाचा भगवान श्रीरामांनी वध केला. तर हा जो रावण आहे, तर त्याचं म्हणजे छावणी होती, शिबिर होतं. म्हणजे सैन्य दळ असलेलं असं शिबिर होतं, त्याला म्हणतात शिबिर किंवा छावणी म्हणतात. तर ते वाहून गेले. मग काय झालं की ते पाहून स्वतःला फार महान असा वीर समजायचा ना रावण. तर त्या म्हणजे रावणाने काय केलं, तर त्याला भयंकर राग आला, त्याला सहनच झालं नाही. आणि मग त्यांनी कार्तवीर्य अर्जुनाचं हे सामर्थ्य पाहून तर म्हणजे त्याला एक प्रकारची ईर्ष्या असूया म्हणते ना, अशा पद्धतीची निर्माण झाली. आणि मग त्या रावणाने काय केलं, कार्तवीर्य अर्जुनाचा त्याच्या ह्या सगळ्या स्त्रियांच्या समक्ष अपमान केला. मग आता हा जो अपमान आहे तो त्याला सहन नाही झाला कार्तवीर्य अर्जुनाला. एका क्षत्रियाने जर आपला अपमान केला आपल्या स्त्रियांसमोर, पत्नींसमोर, तर दुसऱ्या क्षत्रियाला ते सहन नाही होत. आणि मग त्यांनी काय केलं, म्हणजे तो इतका सामर्थ्यशाली होता इथे चित्रात पहा. की त्यांनी त्या रावणाला एखादं वानर पकडतात ना छोटस, तसं पकडलं. हम्म आणि महिष्मती नगर जे होतं म्हणजे तिथलं त्याचं जे कारावास होतं, तुरुंग होतं, त्याच्यात डांबून टाकलं. म्हणजे पहा किती सामर्थ्यशाली होता तो. म्हणजे आपल्याला रावणच मोठा सामर्थ्यशाली होता असं माहितीये, पण असं नाहीये. त्याच्यापेक्षाही सामर्थ्यशाली योद्धे राजे होऊन गेले. आणि तो कार्तवीर्य अर्जुन जो आहे, तर मग त्यांनी त्याला म्हणजे एखादं आपण म्हणतो ना छोटस वानर पकडून आपण ठेवून टाकतो पिंजऱ्यात, तसं त्याला ठेवलं होतं. आणि मग थोड्या दिवसांनी म्हणजे त्यांनी त्याला सोडून दिलं, जाऊ दे आता निघून जाऊ दे असं म्हणून, आपण दया करूया असं म्हणून. आपण एखाद्या प्राण्याला असं ठेवतो ना आणि मग नंतर सोडून देतो, जाऊ दे म्हणून. म्हणजे जसा एखादा उंदीर पकडतो ना आपण पिंजऱ्यात आणि मग त्याला राम जंगलात सोडून देतो, अशा पद्धतीनं उपेक्षेच्या वागणुकीने त्यांनी काय केलं, त्याला काही दिवसांनी मग सोडून दिलं. दया दाखवली त्याच्यावर. मग आता एकदा म्हणजे अशा पद्धतीचं त्याचं सामर्थ्य होतं. म्हणजे त्यांनी रावणाची सुद्धा दाणादाण उडवून टाकली होती. असा तो सामर्थ्यशाली कार्तवीर्य राजा होता. आणि मग एकदा तो काय करत होता, तर कार्तवीर्य अर्जुन हा घनदाट अशा अरण्यात गेला बरं का. आणि तो मृगया करत होता. तर मृगया म्हणजे काय, की मृगया शब्दाचा अर्थ होतो प्रशिक्षण जे असतं शिकारीचं. तर म्हणजे ते त्यांचं चांगलं व्हावं यासाठी ते थोडक्यात काय करत असतात, की त्यांचा जो रोज काही युद्ध नसतं ना राजांना करायचं, मग ते आपलं जे युद्ध कौशल्य आहे ते चांगलं, त्याच्यामध्ये आपण पारंगत राहावं. मग त्याचं प्रशिक्षण जे असतं त्यांनी पूर्ण केलेलं असतं, मग त्याचा सराव झाला पाहिजे ना. यासाठी ते काय करत असतात, वेगवेगळ्या घनदाट अरण्यातल्या वनातल्या प्राण्यांची शिकार करून त्याचा सराव करत असतात. त्याला म्हणायचं मृगया. तर
मृगय करण्यासाठी तो घनदाट अरण्यात गेला. मग राजे काय करत असतात, मधून मधून म्हणजे राज्यकारभारातून थोडीशी विश्रांती घेत आणि हे मृगया करण्यासाठी जात असत, की कधी म्हणजे कुठल्याही क्षणी शत्रूने जर हल्ला केला तर आपण प्रशिक्षित आहोत, पण आपल्याला त्याचा सराव पण असलं पाहिजे, तर आपलं युद्ध कौशल्य टिकून राहील ना. मग ह्यासाठी कार्तवीर्य अर्जुन जो आहे तर तो मृगया करीत घनदाट अरण्यात असा फिरत फिरत जमदग्नी जे ऋषी होते त्यांच्या आश्रमात गेला. आता कार्तवीर्य जे आहे त्याने जमदग्नीच्या आश्रमात जाण्याचं काहीच कारण नव्हतं बरं का, पण त्याच्यामध्ये इतकं असाधारण सामर्थ्य होतं आणि त्याला त्याचा इतका गर्व होता की तो तिथं परशुरामांचा अपमानच करण्यासाठी गेला असं घडलं, आणि या अपमानजनक कार्यामुळे परशुरामांकडून त्याचा संहार झाला. मग आता राजा आपल्या आश्रमात आलेला पाहून जमदग्नींनी काय केलं, म्हणजे ही कथा काय घडली हे आपण समजून घेणार आहोत. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया आपण. हा, आता इथे सगळ्यांनी पाहूया रावणाला कशा पद्धतीने कार्तवीर्य अर्जुनाने हरवलं. दशानन रावणाला आपण कथा ऐकली आता, आणि त्याला तुरुंगात डांबून टाकलं, मग थोड्या दिवसांनी त्याला सोडून दिलं. आता ह्याची पुढची स्लाइड घेऊया. हे खूप सुंदर सुंदर चित्र आहेत, लक्षात राहतील सगळ्यांच्या. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊया. ह्याच्या पुढची स्लाइड घेऊया. हा, तर आता इथे ही कथा आपण अभ्यासणार आहोत. तर हा जो म्हणजे राजा आहे हा जमदग्नींच्या आश्रमात गेला बरं का. आणि मग त्याचे जे अमात्य आहेत, त्याचे जे म्हणजे म्हणजे अमात्य म्हणजे त्याचे जे मुख्य जे असतात प्रधान वगैरे अमात्य असे राज्यकारभार पाहणारे, म्हणजे त्याच्यासोबत जे कोणी असतात, तर ते पुन्हा त्याचे जे वाहक आहेत म्हणजे रथाचे जे चालक वाहक असे सगळे, आणि सगळ्या म्हणजे जे सगळं सैन्य आहे यांचं सगळ्यांचं आतिथ्य जमदग्नी ऋषींनी केलं बरं का. म्हणजे राजा कधी एकटा जात नाही, त्याच्याबरोबर त्याचा सगळा लवाजमा असतो असं. मग हे सगळ्यांना घेऊन राजा तिथे गेला. मग आता त्यांची तपश्चर्या म्हणजे जमदग्नींचं सर्वस्व आहे, म्हणजे एखाद्या ऋषी मुनींसाठी त्यांची तपस्या हेच मोठं त्यांचं काय असतं, धन असतं. आणि त्याद्वारे त्या बळावर त्यांना सर्व काही प्राप्त झालेलं असतं. मग त्यांना त्यांच्या अतिथीच्या सेवेसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व वस्तू त्यांनी पुरवल्या. म्हणजे त्यांच्याकडे सर्व वस्तू पुरवणारी कामधेनू ही गाय होती. म्हणजे ब्राह्मण जे आहेत तर त्यांना नेहमी काय करतात, राजे लोक गाय दान करतात. म्हणजे गाय दान करण्यामागचा हेतू काय आहे, तर गाय जी आहे तर तिच्यापासून दूध मिळतं. दुधापासून काय होतं, तर भरपूर असं तूप तयार होतं, आणि तुपाचा उपयोग काय होतो, तर यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी होतो. मग तुपाचा उपयोग करून यज्ञ संपन्न होतो. मग यज्ञातून काय होतं, म्हणजे यज्ञ जेव्हा करतो कुठलं यज्ञ कर्म, तर त्यामुळे पाऊस चांगला पडतो. पावसामुळे काय होतं, अन्नधान्य चांगलं पिकतं. आणि अन्नधान्य चांगलं पिकलं तर काय होतं, ते आपण म्हणजे जे आहे तर त्याचा लाभ घेऊ शकतो, आणि भगवान यांना प्रसाद म्हणून ते अर्पण करू शकतो. आणि असा प्रसाद ग्रहण केल्यामुळे काय होतं, आपली उन्नती होत असते. हे आपण यज्ञचक्र अनुभवले, म्हणजे हे चक्र आपण तिसऱ्या अध्यायात भगवद्गीतेच्या अभ्यासले. तर मग आता हे जे ऋषी आहेत त्यांचं यज्ञ काय आहे, तर म्हणजे हे जे यज्ञ कार्य किंवा हे त्यांचं म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचं यज्ञ म्हणजे काय, तर अशा पद्धतीने भगवंतांची उपासना करणं आणि असे वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ किंवा जे काही आहेत तर ते म्हणजे ते संपन्न करतात ते आपल्या आश्रमामध्ये. तर हे त्यांचं कार्य आहे. मग आता त्यांच्याकडे कामधेनू होती, आणि ती जी कामधेनू गाय आहे तर म्हणजे तिचं दुसरं नाव काय, सुरभी. तर आता गोलोक वृंदावन मध्ये अशा अनेक सुरभी गाय आहेत पहा. ब्रह्मसंहितेमध्ये याचं वर्णन येतं, सुरभीर अभिपालयंतम अशा पद्धतीचा श्लोक आहे. तर म्हणजे या श्लोकातले हे शब्द आहेत का ब्रह्मसंहितेतल्या. अशा निवास करणाऱ्या अनेक गायी आहेत की त्यांच्याकडून आपल्याला जे काही इच्छित आहे ते प्राप्त होतं. मग आता राजासह मोठ्या संख्येने आलेले त्यांचे अनुयायी सैनिक पशु म्हणजे सगळे त्यांचे वाहक चालक सगळ्यांचं आदरातिथ्य जमदग्नींना का शक्य झालं, तर त्यांच्याकडे ही सुरभी नावाची गाय होती. मग जमदग्नीच्या म्हणजे जमदग्नीच्या आश्रमामध्ये काय झालं, तर राजाच्या सगळ्या अनुयायांचा सत्कार छान प्रकारे करण्यात आला. त्यांना तुपात शिजवलेले छान छान भोजन वाढलं त्यांनी. मग एक गाय असून ऋषी इतके कसे काय श्रीमंत असू शकतात, हे पाहून त्या राजाला त्यांची ईर्ष्या झाली, आणि मग त्याच्या अपराधाला तिथेच प्रारंभ झाला. पहा आता
आपण अपराध म्हणजे नाम अपराध, वैष्णव अपराध, सेवा अपराध हे शब्द ऐकलेत. मग इथे आता वैष्णव अपराध घडला महाराजाकडून, एका क्षत्रियाकडून वैष्णव अपराध घडला. तर तो कसा घडला आणि वैष्णव अपराधाचं फळ पहा कसं आहे. तर इथे आपण लक्षात घेणार आहोत. तर हे जे आहेत ते उत्तम ब्राह्मण वर्णाचे ऋषी होते आणि भगवानांचे उत्तम भक्त होते. आणि मग हा जो कार्त्यवीर्य आहे, तर त्याला इतकी ईर्ष्या झाली की म्हणजे तो गर्विष्ठ बनला होता. आणि मग एखाद्या जवळ असं असामान्य ऐश्वर्य माझ्यापेक्षा कसं असू शकतं असं त्याला वाटलं. आणि त्यामुळं मग त्याच्या हातून म्हणजे हे जे आहेत ते अपराध घडले. आणि त्याचा परिणाम म्हणून काय झालं, परशुरामांना त्याचा वध करायला लागला. आणि मग त्याचा वध क्रोधित होऊन परशुरामांनी केल्यामुळं पुढं संपूर्ण जगातून 21 वेळा क्षत्रियांचा वंश नष्ट केला. आणि हे सगळं कशामुळे घडलं, तर एखाद्या जवळ असामान्य ऐश्वर्य आहे म्हणून जर तो दर्पानं फुगला आणि मनात येईल तसं वागला, तर पूर्ण पुरुषोत्तम भगवान काय करतात, त्याला दंडित करतात. मग त्याचं हे उदाहरण आहे. मग आता कार्तवीर्य अर्जुनाने विचार केला की ही कामधेनू रूपातली जी गाय आहे, तर ही मला जर मिळाली तर बरं होईल. म्हणजे काय की जमदग्नी आपल्याहून अधिक शक्तिशाली आणि धनवान आहेत, त्यांच्याकडे ही कामधेनू आहे म्हणून. आणि मग त्यांनी असं नाही पाहिलं की त्यांनी किती छान माझं आदरातिथ्य केलं आणि त्याच्यासाठी किती उपयुक्त आहे, म्हणजे अग्निहोत्रासाठी उपयोगी आहे. म्हणजे यज्ञ जे वेगवेगळे ऋषीमुनी करतात त्यापैकी नित्य यज्ञामध्ये अग्निहोत्र येतं. हम्म तर अशा पद्धतीने त्यांनी विचारच नाही केला. त्यांनी विचार काय केला, ही गाय माझ्याकडे असली तर किती बरं होईल. आणि जमदग्नी मुनी तर कामधेनूपासून उत्पन्न झालेल्या तुपाने अग्निहोत्र होम करायचे, म्हणजे नित्य होम जो आहे तो. आणि मग कार्तवीर्य अर्जुनाहून अधिक शक्तिशाली होते. मग ही गाय काही प्रत्येकाकडे असत नाही. आणि सामान्य माणूस एका सामान्य गायीचंच रक्षण करू शकतो. आणि तो त्या गायीपासून मिळणाऱ्या दुधा तुपापासून काय करू शकतो, अग्निहोत्र यज्ञाला आहुती देणारं जे लोणी आहे ते निर्माण करू शकतो. हे सगळ्यांना शक्य आहे, आपल्यासारख्या सामान्यांना. पण भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत गोरक्षेला सुद्धा महत्व दिलंय. गोधनाचं संरक्षण फार महत्वाचं आहे. गायींचं संगोपन जेव्हा एखादा व्यक्ती करतो तेव्हा त्याला प्रचुर प्रमाणात दूध मिळतं. आता अमेरिकेमध्ये सुद्धा कृषी क्षेत्रामध्ये याचा अनुभव, म्हणजे गायींना योग्य संरक्षण ते करतात, भरपूर गायी दूध देतात. आणि मग ह्या ज्या गायी आहेत त्यांना गोमाता म्हटले. म्हणजे गोमातेचं आपण रक्षण करणं आवश्यक आहे. म्हणजे गोरक्षा किती महत्वाची आहे. आणि कृष्णांनी ही आज्ञा दिली आहे काय की अन्नधान्याचं उत्पादन म्हणजे केवळ करून, म्हणजे अन्नात भवती भूतानी, आणि गायींचं रक्षण गोरक्षक असं कुठलं, म्हणजे असं जेव्हा होतं तेव्हा कुठल्याही प्रकारची टंचाई राहत नाही, माणूस सुखामध्ये नांदू शकतो. म्हणजे हे श्रीकृष्णांनी सगळ्या जगाला संदेश दिलाय. आपण भगवद्गीतेत हे अभ्यासलंय. म्हणजे कृषी गोरक्ष वाणिज्य वैश्य कर्म स्वभावजम हे आपण अभ्यासलंय. मग म्हणजे काय की मनुष्याने तृतीय समाजातला जो मनुष्य आहे, तृतीय श्रेणीचा वैश्यवृत्तीचा, त्यांनी धान्याचं उत्पादन करावं, गोरक्षा करावी आणि स्वतःकडे भूमी बाळगावी, असा गीतेचा संदेश आहे. आणि गोरक्षण हे होणं आवश्यक आहे. मग आता मांसाहारी लोक काय करतात, ह्याचा निषेध करतात गोरक्षा म्हटलं की. पण खरं तर हे गोधन आहे आणि ह्याचं रक्षण झालं पाहिजे, हे श्रीकृष्णाने स्वतः सांगितलं. श्रीकृष्ण स्वतः गोपालक रूपात आहेत. म्हणजे पशुचं मांस खाणारे लोक जे आहेत तर म्हणजे यांनी गोहत्या करून अशा पद्धतीचं मांस जर भक्षण केलं तर ते काय आहे, एक प्रकारचं पातक आहे. मनुष्य समाजाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी हे सगळं घातक आहे. आणि असं कुठंही भगवानांनी भगवद्गीतेत सांगितलं नाही. पत्रम पुष्पम फलम तोयम. भगवानांनी काय सांगितलंय, एखादं पान, एखादं पुष्प किंवा एखादं फळ किंवा पाणी किंवा जल मला तुम्ही अर्पण करा. कुठेही भगवान यांनी सांगितलेलं नाही की तुम्ही मांसाहार करा आणि मांसाहारी नैवेद्य मला अर्पण करा, बिलकुल नाही. भगवान सांगतात पत्रम पुष्पम फलम तोयम, या चारपैकी मला काय तुम्ही काही अर्पण करा. भगवान त्यात समाधानी आहेत. विदुरांची आपण कथा अभ्यासतो की विदुरांच्या घरी कुटीमध्ये जेव्हा भगवान श्रीकृष्णांचं आगमन झालं तेव्हा काय घडलं, इतके ते भारावून गेले की त्यांनी काय केलं, भारावून जाऊन जे केळी होती त्याच्या साली भगवानांना अर्पण केल्या आणि केळी आहेत ती सालीसारखी फेकून दिली. पण त्यांचा भाव, भगवान हे कसे भावग्राही आहेत आणि गुणग्राही आहेत. भावाचा भुकेला असतो भगवान. तर भगवान जे आहेत ते भावाचे भुकेले आहेत. त्यांनी काय केलं, त्यांचा भाव अनुभवला आणि कृपा केली. त्यांनी ती साल देखील प्रेमाने आनंदाने भक्षण केली.
मग हे भगवान यांचं भक्तावरचं प्रेम असतं, म्हणजे भगवान हे भावग्राही आहेत. मग अशा वेळेला आपण भगवान यांनी जे आपल्याला सूचना दिल्या त्याचं पालन करणं आवश्यक आहे. पण असं घडत नाही. मग आता भौतिक सामर्थ्यानं जो गर्विष्ठ झाला होता कार्तवीर्य, त्यांनी काय केलं, आपल्या सैनिकांना जमदग्नी ची जी कामधेनू आहे ती घेऊन जायची आज्ञा केली. आणि त्यामुळे त्यांचे सैनिक आक्रोश करणारी जी होती कामधेनू, आता तिला एक जे जे होतं ते वासरू होतं, सवत्स म्हणतात त्याला, कामधेनू म्हणजे वासरासह. तर ती बळपूर्वक अशा पद्धतीने ओढून न्यायला सुरुवात केली आणि ती घेऊन गेले. आणि ती आक्रोश करत होती गाय, कारण आपल्या धन्यांपासून, आपल्या स्वामींपासून तिला दूर जायचं नव्हतं. मग तरी देखील ते घेऊन गेले. मग अशा पद्धतीने त्यांनी काय केलं की ती बलपूर्वक जी कामधेनू आहे त्या कार्तवीर्य अर्जुनाने ती आपल्या राज्यात तो घेऊन गेला. मग आता आपण समजून घेऊया की मनुष्याने किती यज्ञ जरी म्हणजे संपन्न केले तरी तो काय करतो, श्वान शुक्रासारखं इंद्रिय सुखच घेण्यात सतत रममाण असतो. म्हणजे ही काय आपली संस्कृती नाही, हे पशुवत जीवन आहे. आपलं मनुष्य जीवन कशासाठी, यज्ञ आचरण करण्यासाठी. म्हणजे यज्ञात भवती पर्जन्यम, नियमित स्वरूपात यज्ञ केला तर भरपूर छान पाऊस पडतो, नियमित पाऊस पडतो. मग भूमी सुपीक होऊन काय होतं, जीवनावश्यक वस्तू उत्पन्न होतात. आपण हे यज्ञाचं चक्र जे आहे ते अभ्यासलंय. मग यज्ञ कर्म करण्यासाठी, यज्ञात आहुती देण्यासाठी तूप लागतं. आणि तूप कसं मिळतं आपल्याला, गायींकडून मिळतं. यासाठी गोरक्षा आवश्यक आहे. म्हणजे वैदिक संस्कृती जी आहे ती किती महत्वाची आहे पहा. त्याची जर उपेक्षा झाली तर त्याचे परिणाम काय होतात ते आपण आत्ताच्या कलियुगामध्ये पाहतो. मग असे जे तथाकथित विज्ञान आहेत, तत्वज्ञानी आहेत, त्यांना ही जीवनातली रहस्य माहितीच नाही आहेत. आणि म्हणून आपण निसर्गाच्या हातून क्लेश भोगत आहोत. प्रकृती क्रियमाणाने गुणे कर्माणी सर्वशा, म्हणजे काय, अशा पद्धतीचं आपण जे वातावरण पाहतो, दुःखी कष्टी अवस्था पाहतो, कुठे पूर येतोय, कुठे सुनामी येतोय, कुठे काय होतंय, की आपण म्हणतो की कुठे अतिवृष्टी जशी होते तर कुठे कुठे काय होतं की पर्जन्यवृष्टीच होत नाही. म्हणजे तिथे जे आहे दुष्काळ पडून जातो. तर मग हेच कशामुळे आहे, तर 12व्या स्कंदामध्ये भगवान यांच्या विषयीचं वर्णन येतं. भगवान यांचं हे एक प्रकारचं लोकांना दंडित करण्यासाठीचं रुद्र रूपच आहे. म्हणजे रुद्र अवतारच आहे तो भगवान यांचा, म्हणजे रौद्र रूपातला अवतार आहे भगवान यांचा. असं का घडतं, तर तिथले लोक असतात ते अत्यंत पापी असतात आणि भगवान त्यांना दंडित करण्यासाठी अशा रूपामध्ये अवतरित होतात. अशा पद्धतीचं वर्णन येतं 12व्या स्कंदामध्ये. मग हे सगळं आपण का अभ्यासतोय, तर अशा पद्धतीचे जर असतील स्वतः बलपूर्वक हरण करणारे, एखाद्याची वस्तू, एखाद्याची स्त्री, असे लोक जर असतील तर हे सगळे पापी लोक आहेत ना. त्यांना आपल्या बळाचा गर्व झालाय ना. अहंकार विमूढात्मा करता अहमती मन्यते, म्हणजे काय, अशा पद्धतीचे अहंकारी लोक असतील तर तिथं जी आहे तर ती रजतमगुणी संस्कृती निर्माण होईल ना. तिथे कधीही लोक सुखी नाही होणार. आणि अशी सुखी जर आपल्याला पाहिजे असेल प्रजा, तर आपल्याला वैदिक संस्कृतीचं पुनरुज्जीवन करायला लागेल. आणि त्यासाठी कृष्ण भावनामृत आंदोलन आपल्याला स्थापन करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे आपल्या कृष्ण भावनामृत आंदोलनाचं हेच ब्रीदवाक्य आहे, यज्ञे सुखेन भवन्तु. हे सगळ्यांनी लक्षात ठेवूया. तर ह्या कार्तवीर्य अर्जुन जो आहे ह्याला ही कामधेनू म्हणजे त्यांनी ती बलपूर्वक घेऊन गेला तो. आणि मग परशुराम जे आहेत ते तोपर्यंत आपल्या आश्रमात परतले. आणि त्यांनी पाहिलं की जमदग्नींचे हे सर्वात कनिष्ठ पुत्र आहेत. आणि त्यांनी हे पाहिलं कार्तवीर्याने कशा पद्धतीने अत्याचार केला, तिथून बलपूर्वक ते ऋषी त्यांचे काय करणार पिता. आणि मग आपल्या सैन्य बळाचा वापर करून त्यांनी ती जमदग्नींची कामधेनू आहे ती घेऊन गेले. आणि त्यामुळे हे सगळं वृत्तांत ऐकून परशुराम अत्यंत क्रोधित झाले पहा. आता पुढे जाऊ आपण पुढच्या स्लाइडवर. आता जी पुढची स्लाइड घेऊया. हा, पहा इथे कार्तवीर्याने कसा हाहाकार माजवला आणि ती कामधेनू कशी तो ओढत घेऊन गेला पहा. आता पुढे जाऊ आपण पुढच्या ह्याच्यात जाऊ, पुढच्या स्लाइडवर जाऊ. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, मग आता त्यांनी काय केलं, आपला जो परशु आहे, भाता, धनुष्य, ढाल सगळं काही घेतलं. इथं चित्रात पहा आता. सगळे अस्त्र घेतली आणि सिंह जसा हत्तीच्या मागे लागतो असे अत्यंत क्रोधित होऊन ते कार्तवीर्य अर्जुनाच्या मागे धावत गेले. आणि मग आता काय घडलं, तर ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण अभ्यासूया.
तमापतन्तं भृगुवर्यमोजसा धनुर्धरं बाणपरश्वधायुधम् एणे चर्मा बरमर्कधामभिः युतं जटाभिः ददृशे पुरी विशम. तर आता ह्याचा अर्थ काय होतो, तर माहेशमतीपुरी ही जी नगरी होती कार्तवीर्य अर्जुनाची, तर तिथे कृष्ण मृग म्हणजे चर्म पांघरलेले असे सूर्यासारखे अत्यंत तेजस्वी, हे कृष्ण मृग चर्म म्हणतात. हे जे पांघरले ना वस्त्र परशुरामांनी, त्याला म्हणायचं कृष्ण मृग चर्म, हे पांघरले. आणि सूर्यासारखे अत्यंत तेजस्वी असे त्यांचं रूप आहे भगवान यांचं, पहा तेज त्यांचं. आणि असे सुंदर जटा, कारण ते ब्राह्मण पुत्र आहेत ना, जटा आहेत त्यामुळे त्यांच्या, असे धारण करणारे भृगुश्रेष्ठ परशुराम जे आहेत, तर ते धनुष्यबाण पण त्यांच्या हातात आहे. भगवानांचं रूप आहे ते, क्षत्रिय रूप आहे ते. त्यानंतर परशु, त्यांना भगवान शिवजींनी दिलेलं परशु आयुध आहे आणि ते आपल्यावर चालून येत आहेत. हे त्या कार्तवीर्य अर्जुनाने पाहिलं, आपल्या माहेश्वरी पुरी नगरीत ते येत आहेत हे पाहिलं. मग पुढे काय घडलं ते आपण पाहूया. मग त्याची पुढची स्लाइड घेऊया. आपण हा पुढचा एक श्लोक करूया. माताजी ह्याची पुढची स्लाइड घेऊया. हा, आता इथे सगळ्यांनी लक्षात ठेवूया ही जी पुढची स्लाइड आहे त्याच्यातून आपण अभ्यासणार आहोत. आता वर्णन आहे. आता परशुरामांना पाहिल्यावर त्या कार्तवीर्य अर्जुनाने कशी आपली युद्धाची तयारी केली पहा, हे सगळ्यांनी वर्णन लक्षात ठेवा. इथं स्लाइड वरती पण आहे लिहिलेलं, आपण इथं इथं पाहून लिहून घेऊ शकतो किंवा स्क्रीनशॉट घेऊ शकतो. तर त्यांनी काय युद्धाची तयारी केली पहा. परशुरामांना पाहताच त्यांनी हत्ती, रथ, घोडे, पायदळ त्यांच्यावर सोडलं, त्यांच्यावर हल्ला करायला. त्या सैन्याकडे गदा, तलवारी, बाण आणि वेगवेगळी अशी अस्त्र आहेत. त्यांचं नाव आहे वृष्टी, शतग्नी, शक्ती, अशी नाव आहेत शस्त्रास्त्रांची, जी आपल्याला माहित देखील नाहीयेत. तर अशी विविध शस्त्रास्त्र होती त्याच्याकडे, ती सगळी त्यांना दिली. आणि कार्तवीर्य अर्जुनाने पूर्ण 17 अहोक्षणी सैन्य म्हणतात त्याला, तर असं सगळं घेतलं आणि ते पाठवलं भगवान परशुरामांच्यावर हल्ला करायला. आता एक एक म्हणजे एक अक्षोहिणी सेना म्हणजे काय, तर 21,870 रथ असतात त्यात. तिथे आहे पहा, कॅल्क्युलेशन आहे ते. 21,870 रथ एक अक्षोहिणी सेना, तर त्याच्यामध्ये 21,870 रथ असतात आणि हत्ती असतात. आणि त्यानंतर म्हणजे जेवढे रथ तेवढेच हत्ती, असं लक्षात ठेवा. 21,870 रथ, म्हणजे तेवढे रथावर योद्धे असतात पुन्हा, आणि तेवढे त्या रथाला चालक असतात. आणि 21,870 हत्ती, हत्तीच्या वर पुन्हा योद्धा असतो बसलेला शस्त्र अस्त्र घेऊन. आणि त्याचबरोबर मग पुन्हा आता त्यांचं पायदळ जे होतं ते 1,09,350, म्हणजे ते सैनिक होते, पायदळ सैनिक. आणि घोड्यावरचे सैनिक किती होते, म्हणजे घोडदळ म्हणायचं त्याला, तर 65,610 इतकं सैन्य जे आहे ते एक अक्षोहिणी सैन्य म्हणजे एवढं होतं. मग त्यांनी किती म्हणजे सेना, म्हणजे त्यांनी किती म्हणजे अक्षोहिणी सैन्य नेलं होतं, पाठवलं होतं जे काही आहे ते परशुरामांच्यावर, तर 17 अक्षोहिणी सैन्य पाठवलं होतं. आणि इतकं सगळं सैन्य पाठवून देखील म्हणजे जे आहे, इतकं सैन्य जे आहे त्या सगळ्याचा निपात केवळ आणि केवळ भगवान परशुरामांनी एकट्यानेच केला पहा. म्हणजे पहा, मग असे जे भगवान परशुराम जे आहेत ते म्हणजे ते भगवान आहेत स्वयं, त्यांचा शक्त्याविष अवतार आहेत, पराक्रमीच आहेत ते. भगवान यांची शक्ती आहे त्यांच्यामध्ये. कुठली शक्ती आहे, तर क्षत्रिय शक्ती आहे. क्षत्रिय काय करतो, पराक्रम करतो. आणि इथं कृष्ण जे आहेत तर त्यांचं म्हणजे कृष्ण मृगचर्म म्हणतात. तर त्या म्हणजे कृष्ण मृगचर्म जे आहे तर त्यांनी पांघरले पहा, आणि असे तेजस्वी आहेत पहा. हे कृष्ण मृगचर्म, कृष्ण म्हणजे काळ्या रंगाचं, म्हणून त्याला कृष्ण मृगचर्म म्हणतात. सगळ्यांनी पाहून घ्या. कृष्ण मृगचर्म अगदी असंच्या असं असतं बरं का. ठीक आहे.
काळ्या रंगाचं असं असतं ते. म्हणजे कृष्ण मृग म्हणजे काय, काळ्या कलरचा जो मृग असतो त्याची चामडी असते त्याच्यापासून बनवलेलं असतं. आता आपण हरणाची चामडी बाळगू नाही शकत, गुन्हा मानला जातो. पूर्वीच्या काळी पशु पक्ष्यांची हत्या होत नसते, पण म्हणजे काही जे मरणासन्न देह टाकत असतात म्हणजे जे मृग, तर त्यांची ही जी कातडी आहे त्याच्यापासून हे म्हणजे बनवलं जात असे आसन म्हणून. तर हे माहिती आहे आपल्याला. तर अशा पद्धतीचं कृष्ण मृग चर्म त्यांनी धारण केलेलं होतं. आणि असे जे परशुराम होते तर त्यांनी या कार्तवीर्य अर्जुनाच्या सामर्थ्याचा एका मिनिटात नाश करून टाकला. म्हणजे काय, की एका क्षणात त्यांनी हे जे वायुवेगाने कार्य करून त्यांनी काय केलं, ही सगळी म्हणजे त्यांचं सगळं सैन्य आहे तर ते सगळं सगळं सैन्य त्याचा निपात करून टाकला. म्हणजे अशा वायुवेगाने ते कार्य करत गेले की ते जिथे गेले तिथं शत्रू सैन्य जे आहे तर ते म्हणजे त्यांनी त्याला म्हणजे मृत्युमुखीच म्हणजे ते घेऊन गेले त्या सगळ्या सैन्यांना. म्हणजे काही ठिकाणी सैनिकांचे पाय पडले होते, काही ठिकाणी हात, काही ठिकाणी खांदे असे सगळे विखुरले होते रणांगणावर. आणि सारथी मृत्यू झाले होते, हत्ती घोडे पण मरून पडले होते. अशा वेगाने त्यांनी वध केला. म्हणजे त्यांना थकवा आल्यामुळं त्यांनी आपला वेग मंदावून वायूच्या वेगाने म्हणजे पहिल्यांदा शत्रूचा नाश केला. आणि मग त्यांना म्हणजे थकवा आल्यामुळे त्यांचा वेग जरी मंदावला होता तरी तो इतका म्हणजे होता की मनाचा वेग जो आहे तो वायूच्या वेगाहून अधिक असतो पहा. म्हणजे त्याला थकवा जरी आला तरी तो इतका वेग होता की तो त्यांच्या मनाचा वेग होता ना. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं होतं, म्हणजे त्या द्वेषाने जाऊन त्या सैन्याचा सगळा मनाच्या वेगाने वध केलाय त्यांनी. मनाचा वेग सर्वात जास्त आहे वायू वेगापेक्षा. म्हणजे काही काळानं त्यांना काहीसा थकवा आला म्हणजे त्यांचा वेग मंदावला म्हणजे सुद्धा वायूचा वेग झाला. म्हणजे मनाचा वेग जर सर्वश्रेष्ठ म्हणतो तर त्या वेगाने जाऊन त्यांनी हा सगळ्या सैन्यबळाचा निपात केला होता. आणि मग त्यांना थकवा आला म्हणून त्यांचा वेग मंदावला म्हणजे केवढा झाला तर वायूच्या वेगा एवढा झाला. म्हणजे त्यांचा काय वेग असेल आपण कल्पना करू शकतो का पहा. आणि मग पुढे काय घडलं तर आपला जो शत्रू आहे तो परशु बाण हे सगळं घेऊन येत आहेत परशुराम म्हणल्यावर कार्तवीर्य अर्जुन आहेत त्याच्या सैन्यांच्या ढाली ध्वज धनुष्य म्हणजे हे सगळ्यांनी ते धावून गेले होते परशुरामांच्यावर. सगळ्यांचे म्हणजे मृतदेहच पडले तत्क्षणी. आणि सगळी धनुष्य ध्वज सगळं छिन्न विच्छिन्न पडलं होतं. सैनिकांचे देह, मेलेले जे सैनिक होते त्यांचे देह पडले होते, रक्तांचा असा चिखल झाला होता. आणि हा सगळा पराभव पाहून तो क्रोधित झाला होता कार्तवीर्य अर्जुन. तो वेगाने आला रणभूमीत आणि त्यांनी एकाच वेळी आपले सहस्त्र बाहू जे आहेत त्यांनी 500 धनुष्य जे आहेत ते हातात घेतले त्या सहस्त्र बाहूमध्ये. म्हणजे 1000 बाहूमध्ये 500 धनुष्य घेतले आणि त्याच्यावर बाण चढवले एकाच वेळी. आणि त्यांनी काय केलं, ते जे बाण आहेत ते परशुरामांच्यावर सोडले. आता एका धनुष्याने एक बाण सोडणं आणि 500 धनुष्याने बाण सोडणं म्हणजे केवढी मोठी गोष्ट आहे पहा. आणि मग कार्तवीर्य अर्जुनाच्या हातातली सगळी धनुष्य आणि त्यांचे बाणच तोडून टाकले परशुरामांनी. म्हणजे ते तर भगवान आहेत, स्वयं भगवानांचा अवतार आहेत. मग आपले सगळे बाण तुटल्याचं पाहून कार्तवीर्य अर्जुनाने काय केलं, मोठमोठे वृक्ष आणि पाषाण हाताने उपटून काढले. सहस्त्र बाहू आहेत ना, सहस्त्र हात आहेत त्यांना, त्यांनी उपटून काढले आणि त्यांनी परशुरामांच्यावर ते फेकून त्यांच्यावर धावून जायला सुरुवात केली. परशुरामांनी काय केलं, आपली तीक्ष्ण धारेची जी परशु आहे त्याचे सगळे बाहू सपासप फण म्हणजे एखादा म्हणजे जो नाग असतो अनेक फणांचा त्याचे ते फण कसे कापून टाकावेत तसे त्यांनी काय केलं, सपासप वार केले त्या परशुचे त्याच्या बाहूवर. सहस्त्र बाहू म्हणजे 1000 हात होते त्याच्यावर असे सपासप परशुने वार केले आणि सगळे हात कापून टाकले त्याचे. म्हणजे अशा पद्धतीनं अत्यंत क्रोधित होऊन त्यांनी युद्ध केलं कार्तवीर्य अर्जुनाशी. आणि मग पुढे काय घडली कथा, तर एवढ्यावर नाही थांबलं. म्हणजे त्यांनी याचे जे बाहू आहेत ते तर कापून टाकलेच आणि सर्व बाहू तोडल्यावर परशुरामांनी पर्वताचं जसं म्हणजे पर्वत जो आहे तर त्याचं शिखर जसं आपण तोडतो सर्वात उंच सुळका तर म्हणजे तोडतो किंवा जेव्हा पर्वताच्या आजूबाजूची भूमी भुसभुशीत करतो, आजूबाजूचे पाषाण आपण असे खाली ढासळतो त्यावेळेला आपोआप काय होतो, पर्वत आहे तो खाली पडतो. तसं त्याचे बाहू जे आहेत ते सपासप जेव्हा कापले परशुरामांनी त्यावेळेला कार्तवीर्य अर्जुन आहे ना त्याचं मस्तक पण उडवलं त्यांनी. इथे चित्रात पहा. इथे चित्रात त्यांनी कसा निपात केलाय सगळ्या सैन्याचा आपल्या परशुनी. परशु त्यांचा रक्ताने लाल माखलाय पहा. रक्ताचे पाट वाहिले तिथे, नद्या वाहिल्यात.
रक्ताच्या, आणि चिखल सुद्धा रक्तातच झालाय पहा. आणि ते सगळे सैनिक आहेत, त्यांची सगळी शरीर धड म्हणजे वेगवेगळी, आणि अस्त्र शस्त्र असे सगळे पडले, विखुरले असं वर्णन आहे. आणि मग सगळे बाहू तोडल्यावर त्याचं मस्तक पण पडलं. कार्तवीर अर्जुन जो होता, तर त्याला म्हणजे त्याचं जेव्हा मस्तक परशुने उडवलं त्यांनी, परशुरामाने, तेव्हा सहस्त्र पुत्र होते त्याला. किती पुत्र होते? एक सहस्त्र पुत्र होते. पित्याचं वध झालेलं पाहून ते तिथून भयाने पळून गेले सगळे. हम्म आणि आपल्या शत्रूचा वध झालाय म्हणून परशुरामांनी, म्हणजे जे अत्यंत क्लेश भोगलेली कामधेनू होती, आपल्या वासरासह कामधेनूला डांबून ठेवली होती त्या राजाने, व तिची सुटका केली त्यांनी, आणि त्याला आपले जे पिता आहेत जमदग्नी यांच्या आश्रमात आणलं. मग आता आपण केलेल्या पराक्रमाचा वृत्तांत त्यांनी आपल्या पिता जे आहेत जमदग्नींना सांगितलं. त्यांचे जे भाऊ होते, इतर सगळे ज्येष्ठ बंधू होते, त्यांना देखील सांगितलं. मग आता पुढे काय घडलं हे आता आपण जे आहे, इथून पुढची कथा जी आहे, तर ती आपण एक दोन तीनच श्लोक आहेत, तर ती आपण पुढच्या भागात अभ्यासूया. आणि मग आपण नवीन अवताराचा अभ्यासाला आपण सुरुवात करणार आहोत पुढच्या भागात. आपण अजून थोडा परशुराम अवताराचं कार्य पण आहे, तर आपल्याला पुढच्या क्लासमध्ये ते घ्यावं लागेल. तर आपण इथे आता थांबूया. कोणाला काही शंका असेल तर विचारूया. आणि म्हणजे पुढचा जो आपला क्लास असेल त्यात आपण हा पूर्ण करू, आणि त्यानंतर दुसरा अवतार सुरू करणार आहोत. हा, मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा कुमुद माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हा, हे चित्र पहा आपण.